वरती हा बस सर. आज मुंबईतली थंडी आहे म्हणून स्वेटर घातलंय सरांनी. मुंबईतली थंडी विदर्भामध्ये पण आहे. बोईसरला देखील थंडी खूप आहे. म्हणजे वारे वाहत आहेत गार, त्यामुळे हा बस सर. I think we are live, so we should start. Yes, so we can start. People will join gradually. Oh. And let Madam take over, our President, Dr. Archana Joshi. हॅलो, नमस्कार. नमस्कार. 73वे गणतंत्र दिवसचे खूप खूप शुभकामना सगळ्यांना. आणि आपण आज हे चांगल्या टॉपिक वर वेबिनार घेतोय. त्यामुळे मी आमचे वक्ते डॉक्टर हेमंत गंगोलिया, डॉक्टर अमोल पवार आणि बाकी माझे सगळे मित्रमंडळी, पालघर अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स, डॉक्टर चित्रा कुलकर्णी, डॉक्टर अमोल बोराडे, डॉक्टर शोभा संखे, सगळ्यांचं स्वागत करते या वेबिनारला. आणि जास्ती टाइम न घेता आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. डॉक्टर सूर्यकांत संखे आमचे सिनियर पीडियाट्रिशियन, ज्यांना खूप जागतिक म्हणजे खूप सेवा करतात, सेवाभावी आहेत ते आणि खूप सामाजिक संस्थेशी जोडलेले आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाती घ्यावे. डॉक्टर सूर्यकांत संखे. थँक्यू मॅडम. ऑन बिहाफ ऑफ Palghar Academy of Pediatrics, I welcome you all, and first of all, I welcome all warm greetings to Dr. Hemant Gangolia, today's faculty member, who will be speaking on the POXO, and today is the National Girl Child Day. So this was started in way back 2009, and it has got a history that this was started as a tribute to our late Prime Minister Indira Gandhi, who became Prime Minister on 24th January. And as you know all that in today's fast world, we are very worried about our children, especially girl child. And in our nation, maybe because of many socio-economic causes or cultural background, girl child is never given equal opportunity, and women empowerment is not what we feel and what it should be. तर त्या दृष्टीने 24 जानेवारी हा एक आपल्या दृष्टीने एक नॅशनल गर्ल चाइल्ड डे किंवा 24 जानेवारीला बालिका दिवस म्हणून आपण साजरा करतो. आणि या दिवसाचं महत्व आहे की आपण आपल्या सर्व मुलींचं संरक्षण, त्यांना चांगल्या सोयी, त्या चांगल्या माता कशा बनतील, चांगल्या नागरिक कशा बनतील आणि त्यांना पुरुषांच्या बरोबरीने कामं करण्याची संधी मिळेल. आणि आपल्या देशातील बरेच स्त्रियांनी आणि बालिकांनी हे दाखवून दिलेले आहेत की त्या मुलांपेक्षा कमी नसतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही नाव घ्या, त्यामध्ये आपल्या स्त्रियांनी आणि आपल्या मुलींनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनेच आपण त्यांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार, स्पेशली सेक्शुअल अब्यूज किंवा लैंगिक अत्याचार मुलींवर वारंवार होत असतात. आणि ही आजच्या घडीला मला वाटतं एक आपल्या सर्वांना शर्मेची गोष्ट आहे की आपल्याला आज जनजागृती करावी लागत आहे. आणि या जनजागृतीचा एक कार्यक्रम आमच्या पालघर अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स, आमची जी टीम आहे, जयश्री, अंजली, वैभवी आणि आमचे सर हेमंत सर आणि आमच्या प्रेसिडेंट अर्चना जोशी यांनी आम्हाला वारंवार या गोष्टीसाठी प्रोत्साहित केलेलं आहे. आणि आत्ताच आम्हाला या दृष्टीने मला वाटतं 13 बक्षिसं मिळालेली आहेत गेल्या महिन्यामध्ये. तर मला वाटतं की आपण चांगलं काम केलं तर आपल्या कामाचं लोक कौतुक करतात आणि आपल्याला जास्त हुरूप येतो. तर मी जास्त वेळ न घेता आज आपले जे मुख्य वक्ते आहेत डॉक्टर हेमंत गंगोलिया, जे नेरळला प्रॅक्टिस करतात, ते प्रॅक्टिसिंग पीडियाट्रिशियन आहेत आणि त्यांची एक खूबी आहे म्हणजे ते मेडिको लिगल एक्सपर्ट सुद्धा आहेत. तर मला वाटतं की त्यांच्याकडनं आपल्याला बरंचसं शिकायला मिळेल. आणि सर तुमचं अभिनंदन, तुम्ही यावर्षी आमचे महाराष्ट्र IAP चे प्रेसिडेंट आहात. तर आमच्या ब्रँच तर्फे तुमचं स्वागत. आणि सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अभ्यास आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांची त्यांचा सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. आणि ते पास्ट प्रेसिडेंट IAP रायगड ब्रांचचे 2018-20 साली होते. तसंच तर NAMICON 2020 ते सायंटिफिक सेक्रेटरी आणि instrumental in organization of that event
then he was the chief organizing chairman महापेडिकॉन 2021 आणि त्यांचा गौरव झालेला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड आरोग्य धनसंपदा 2017 साली. आणि ते वेगवेगळ्या फोरम मधनं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म वरनं चांगली असे शैक्षणिक सामाजिक अवेअरनेस प्रोग्राम करत असतात. त्यातले काही महत्वाचे आहेत म्हणजे त्यांनी पायकॉन 2015, मॉस्कॉन 2016 आणि बऱ्याचशा ठिकाणी फक्त महाराष्ट्रात नाही तर वेस्ट बंगाल किंवा इतर राज्यात सुद्धा जाऊन लेक्चर्स घेतलेले आहेत. आणि त्यांचा आवडता विषय आहे व्हर्च्युअल झूम क्विज अकॅडमिक अँड एंटरटेनमेंट, त्याचे ते ट्रेंड सेटर आहेत. तर मला वाटतं एक खूप चांगला वक्ता आज आपल्याकडे आलेला आहे आणि आपण सर्वांनी त्याचा फायदा घेऊयात. सर, तुम्ही कार्यक्रमाला सुरुवात करू शकता. मी धन्यवाद. त्यांचं स्वागत करते पुष्पगुच्छ देऊन. वा वा वा. हेमंत गंगोलिया पुष्पगुच्छ देऊन स्वीकार करावा. मुद्दाम 3 रंगाचे घेतले आज, केसरी आणि आपलं केसरी कलर, पांढरा कलर आणि हिरवा कलर आपल्या देशाचं प्रतीक म्हणून आज आपण या पुष्पाने स्वागत करून डॉक्टर हेमंत गंगोलियाला मी माईक सुरू करायला सांगतो. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. बाकी अजून हा एक सिनेमा आहे गोलियों की लीला रासलीला काहीतरी आहे. आज हेमंत गंगोलियाची लीला आहे, पॉक्सो लीला. त्याने आपलं छान शिक्षण होईल. सगळ्यांनी माईक्स म्यूट करावे ही नम्र विनंती. धन्यवाद डॉक्टर सूर्यकांत संके सर, माझ्याबद्दल जी माहिती दिली खूपच जास्त सांगितली असं मला वाटते. आणि धन्यवाद डॉक्टर जयश्री देशपांडे यांनी आणि डॉक्टर अर्चना जोशी मॅडम यांनी इन्व्हाइट केलं या कार्यक्रमाला. सर्वप्रथम आज प्रजासत्ताक दिवस आहे, त्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि IIP पालघर अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स गेल्या वर्षी खूप काम केले. त्यांनी ही सर्व नोंदणी करून ऍक्टिव्हिटी कधीही आपली रिपोर्ट करावी, जेणेकरून त्याचं एक्नॉलेज होईल आणि आपल्याला अवॉर्ड बक्षीस पण भेटतील. शिवाय आपला 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिवस हे साजरा केलं जातं, नॅशनल गर्ल चाइल्ड डे. आणि त्या निमित्ताने त्याच्याही सुद्धा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्या निमित्ताने आज आपण एक कार्यक्रम करतोय. आज 26 जानेवारी आहे आणि आपण एक कार्यक्रम करत असताना पॉक्सो विषयी बोलणार आहोत. तर मी माझा प्रेझेंटेशन शेअर करतो आणि प्रेझेंटेशन शेअर करताना कदाचित मला सर्वजण दिसणार नाहीत आणि मध्ये कुणालाही असं वाटलं की मध्ये काय विचारावं त्यांनी मी आहे डॉक्टर संके सर, इवन डॉक्टर जयश्री देशपांडे यांना सांगू इच्छितो की त्यांनी जर कोणी हँड्स रेज केले असेल, प्रश्न विचारता, यू कॅन इंटरप्ट मी इन बिटवीन, नो इश्यू, नो प्रॉब्लेम इन दॅट. किंवा मला असे कधीही वाटतं जेव्हा कुठला इश्यू बोललं जातं तेव्हाच ते प्रश्न घेतलं तर ते लगेच सॉर्ट आउट होतं आणि लगेच त्याचं उत्तर भेटतं. असं वाटलं तर तुम्ही बोला. शिवाय काही प्रश्न मी विचारत जाईन. आता फिजिकल मध्ये आपण कसं प्रश्न विचारतो तर आपण आपल्या समोर ऑडियन्स असतो, आपण विचारू शकतो. पण आता मला ते दिसणार नाही प्रेझेंटेशन करताना, तर कधी मी प्रश्न काय विचारलं तर कोणी तुमच्या मधून कोणी उत्तर द्यावं त्याला आणि आपण त्याला असं त्या निमित्ताने पण पुढे जाऊया. तर मी माझं प्रेझेंटेशन जे आहे मी ते शेअर करतो. जरी माझ्याबद्दल संकेतने सांगितलं असेल खूप चांगले वक्ते आहेत, मला माहित नाही, पण माझ्या वतीने मी प्रयत्न करीन की जसं मला करता येईल आय विल. तर पहिला प्रश्न असंच आहे की हा कायदा आहे, हा कायद्याला ह्याचं जे बऱ्याच वेळेला आपल्याकडे जे नॅशनल गर्ल चाइल्ड डे किंवा राष्ट्रीय बालक दिन आपण साजरा करतो, आपण आपला अवेअरनेस जसं संके सर म्हणाले आपल्याकडे जे सेक्शुअल ऑफेन्सेस जे होतात आणि ते बरेच प्रमाणात आहे, बरेच प्रचंड प्रमाणात होते आणि त्यासाठी हे कायदा बनवलं जातात. पण एक कायद्याबद्दल मला एक सांगूसं वाटतं असं की कायदा का बनवलं जातं. कायदा ह्यासाठी बनवलं जातं की त्यांनी भीती निर्माण व्हावी समाजामध्ये आणि ते जे गुन्हे होतात ते गुन्हे नाही व्हायला पाहिजे. पण त्या
त्या अनुषंगाने सुद्धा जेव्हा कायदा बनतो तेव्हा त्या कायद्यामधून पलवाटी काढायचं पण एक तयार होऊन जातात. आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे कायदा, द लॉ शुड बी टेकन इन अ गुड स्पिरिट, पण मोस्टली त्याच्यामधून पलवाट काढून कसं काही लूप होल्स काढता येईल हे बघितलं जातं. एनिवे, आपण हे कायदा लागू झाल्यानंतर तो इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, म्हणजे त्याचं अंमलबजावणी व्हायला पाहिजे. पण ते अंमलबजावणी होताना किती त्याचा कन्व्हिक्शन रेट, जे आपल्याला सजा भेटते, शिक्षा भेटते, हे कधी कधी ते प्रॅक्टिकली कधी कधी आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शंका निर्माण होते की हे कायदा असताना सुद्धा ह्या घटना का वाढतात. तर आपण आपल्या विषयावरती वळूया. पहिले तर हा जो पॉक्सो ऍक्ट म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा त्याचं उच्चारणच लोक चुकीचे करतात. काही पॉस्को म्हणतात, काही पॉक्सो म्हणतात. तर खरं नाही पॉक्सो आहे, पॉस्को नाही. बऱ्याच वेळेला पॉस्को ऍक्ट म्हटलं जातं. सोपं आहे लक्षात ठेवण्यासाठी. पीओ म्हणजे प्रोटेक्शन, पीओसी म्हणजे प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन, असा हा आपण त्याला विभाजन केलं. तर पीओसी इज प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन आणि एसओ इज अ सेक्शुअल ऑफेन्स. तर ऍक्ट इज प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन फ्रॉम सेक्शुअल ऑफेन्सेस. आता ह्याला मराठीत कसं, हिंदीत किंवा मराठीत कसं बोललं जाईल? कोणी कोणी सांगेल मराठीत आणि त्याच्यामध्ये हिंदीचा अनुवाद काय याचा? एनीवन? हे मी काय विचारतो, कारण बऱ्याच वेळेला आपल्या ह्या गोष्टी माहीत नसतात. आपल्या समाजामध्ये आपल्या लोकांना हे कायदा आहे, हे कायद्याविषयी काय आहे माहीत नसतं. आणि बऱ्याच वेळा हे कायदा खूप किचकट असतात. जर तुम्ही ते वाचायला घेतलं, त्याची टर्मिनॉलॉजीज, त्याच्या हे गोष्टी असतात, ते बरे किचकट दिसतात. तर प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन फ्रॉम सेक्शुअल ऑफेंस जर हिंदी में बोला लागलं तो हिंदी में हम इसे कहेंगे लैंगिक अपराधों से बालकों का संरक्षण अधिनियम 2012. और मराठीमध्ये बोलायचं असेल तर असं म्हणतात लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012. हेमंत सर, येस येस. मुलींचा विनयभंग असं पण म्हणता येईल, पण ते जरा तुम्ही सांगितलं ते जास्त डायरेक्ट कळेल. मुलींचा विनयभंगापासून रक्षण, ओके असं म्हणता येईल. तुम्ही पर्याय विचारला म्हणून सांगितलं. ओके ओके. ज्यांना विनय कळतो, म्हणजे त्याचे 2 छटा तरी कळतात, येस आज तो विनयभंग कळेल असा येस प्रकार. येस येस. तर हे जे अधिनियम आहे त्याच्यामध्ये साधारणपणे हे पॉक्सो ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये एक 9 अध्याय आहेत, चॅप्टर्स आहेत आणि 46 कलम आहेत. 2019 मध्ये त्याच्यामध्ये काही सुधारणा केली गेली, ज्याने ते कडक काहीतरी त्याच्यामध्ये नियम बनवले गेले. आणि एक पॉक्सो रूल्स 2020 मध्ये काही थोडंसं बदली म्हणजे कसे ते अंमलबजावणी आणायला पाहिजे त्या संदर्भात काही संशोधन केले गेले. आणि शेवटाच एक डिबेट आहे. हा डिबेटवरती आपण नंतर शेवटी जाऊया की हे जे वयासाठी ते डिबेट आहे, पण ते मी आता न सांगता आपण शेवटी तो विषय ठेवूया. पॉक्सो ऍक्ट 2012 ही जी ऍक्ट आहे ह्याच्यामध्ये पीडित आणि आरोपी असे 2 आहेत. आता ह्याच्यामध्ये 1 मिनिट, हा जस्ट मी हायलाइट करू दे मला. तर हे जे पीडित आहे ह्याचं वय जे व्याख्या केली ह्या ऍक्ट मध्ये ते 18 वर्षाच्या खालील व्यक्ती ते पीडित म्हणतात. महत्वाचं, जरी आपण नॅशनल गर्ल चाइल्ड डेच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय बालिका दिवसा संदर्भात आपण हा दिवस साजरा करतो, पण ह्या ऍक्ट मध्ये दोन्ही, कारण मुलांवरती पण लैंगिक शोषण होतात. त्याच्यामध्ये दोन्ही मुली आणि मुलं दोन्ही याच्यामध्ये इन्क्लूड केलेले गेले आहेत. तर समावेश आहे दोघांचा, मुलं आणि मुलींचा, कारण मुलांमध्ये पण त्यांचं लैंगिक शोषण होतं. आणि आरोपी आहे त्याचं लैंगिक काय नाही, नो जेंडर आणि एज लिमिट, त्याची नो एज लिमिट. महत्वाचा विषय आपण असं देखून असं बघितलंय, देर आर आय थिंक सो इन द आपला झूम मध्ये टीचर पण आहेत आणि त्यांचाही हा प्रश्न येऊ शकतो की बऱ्याच वेळा आता आपण बघतोय की हे डेव्हलपमेंट वाईज जनरली 16 ते 18 वर्षाच्या वयागटाची जे मुलं मुली असतात, कधी कधी ते बाउंड्री ते क्रॉस करून आणि त्याच्यामध्ये जरी विक्टिमचा कन्सेंट असेल, म्हणजे पीडितचा कन्सेंट असेल, तरी त्याला गुन्हा समजला जाईल. तर विक्टिमचा कन्सेंट त्याच्यामध्ये असताना सुद्धा
तो गुन्हा अपराध समजला जाईल, त्याच्यामध्ये त्याला काही सूट नाही आहे. सो विक्टिम कन्सेंट इज नॉट ऑफ इम्पॉर्टन्स. नंतर ह्या कायद्याच्या आता हा कायदा जो आहे त्याचा उद्देश काय? बालकाचे लैंगिक बालका म्हणजे दोन्ही येतात, मुलं आणि मुली. तर बालिका आणि बालक, बालकांचे लैंगिक छळ व शोषणापासून संरक्षण. आणि आपण आपला भारत देश हा युनायटेड नेशनचं सदस्य आहे. तर 1992 साली युनायटेड नेशनने एक प्रस्ताव मांडला होता की मुलांचे अधिकार जे असतात त्याचं संरक्षण करणे हे प्रत्येक देशाचे कर्तव्य आहे. आणि त्या प्रस्तावाला भारताने 11 डिसेंबर 1992 ते एक्सेप्ट केलं. आणि आपल्या कॉन्स्टिट्यूशन, जे भारताचं कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याच्यामध्ये आर्टिकल 15(3) प्रमाणे जिथे असं म्हटलं घेतलंय की बालकांचं आणि महिलांच्या संरक्षणासाठी काय कायदा करायचा असेल तर सरकार करू शकते. त्या निमित्ताने हे बनवलं. आणि 19/6/2012 मध्ये पॉक्सो ऍक्ट हे आपल्या ह्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये संसदामध्ये पास झालं. पण त्याचं इम्प्लिमेंटेशन जे म्हणतात ते अंमलबजावणी, ते बाल दिन 14 नोव्हेंबर 2012 ते अंमलबजावणी संपूर्ण देशाभरात झालेली होती. आता बघा, 1992 भारताने ते एक्सेप्ट केला प्रस्ताव, पण कायदा बनवता अक्षरशः 20 वर्ष गेली, तर हे कायदा बनवलं. आता दुसरं म्हणजे हा कायदा बनवायच्या अगोदर महिलांचं किंवा बालिकांचं संरक्षणासाठी आपल्याकडे काही नव्हतं का? होतं. म्हणजे आयपीसी इंडियन पिनल कोड सेक्शन्स असतात. आयपीसी मध्ये 2 सेक्शन होते, 354, 375 आणि 354. हे 354 ह्याच्यावरती स्त्री लज्जाच्या भंगवरती ते सेक्शन आहे. आणि 375 रेप बरोबर कन्सर्न आहे. आणि 377 अननॅचरल सेक्शुअल ऑफेन्स, अप्राकृतिक लैंगिक गुन्हा असतात, त्याच्यासाठी 377. पण या दोन्ही जे 3 सेक्शन आहेत त्या 3 सेक्शनच्या काही मर्यादा होतात. आणि मर्यादा असताना ते इम्प्लिमेंट करताना त्रास व्हायचं नाही. त्याच्यामुळे मग आपल्याला हे पॉक्सो ऍक्ट आणण्यात आलं. आता हे जरा मी शॉर्ट मध्ये फक्त सांगणार, हे जे 9 चॅप्टर्स आहेत फक्त माहितीसाठी. मला बऱ्याच वेळा असं वाटतं की हा सेशन जे आहे, आपण सर्व काही गोष्टी टर्मिनॉलॉजी वाईज जाणार नाही. आपल्याला काही प्रॅक्टिकल क्वेश्चन्स घ्यायचे आहेत, प्रॅक्टिकल प्रश्न घ्यायचे आहेत. पण आपल्याला एक सेन्सिटायझेशन, लोकांना सेन्सिटाईज करायचं आहे. आपण संवेदनशील होऊया या गोष्टीसाठी. हे 9 चॅप्टर आहेत. 9 चॅप्टर शॉर्ट मध्ये सांगणार. हा पहिला चॅप्टर जो असतो प्रास्ताविक, ज्याच्यामध्ये डेफिनेशन्स असतात. चॅप्टर 2 मध्ये जे काही सेक्शुअल ऑफेन्सेस म्हणजे जे काही लैंगिक अपराध आहेत, गुन्हे आहेत, त्याचे विवरण आहे सेक्शन प्रमाणे. आणि त्याच अनुषंगाने 13 आणि 15 मध्ये पोर्नोग्राफी संदर्भात आहे. आणि 16 आणि 18 जे प्रभुत करणे, दुसऱ्यांना उकसावणे, त्याच्यासाठी 16-18 आहे. आणि हे केसेस कसे रिपोर्ट केले जातात ते कलम 19, 23 ते सांगतात, कसे केसेसला रिपोर्ट करणे. आणि बाळकांची स्टेटमेंट कशी घेतली जाते, त्यांचं स्टेटमेंट घेत असताना सेक्शन 24-27 हे सेक्शन आहे त्याच्यामध्ये. आणि हे ह्याचे कुठले कोर्ट बघतात त्याच्या संदर्भात कलम 28 ते 32 सांगतात. आणि कोर्टाचे काय प्रोसिजर आहेत, कसे करतात, काय पॉवर आहे त्यांची, यासाठी सेक्शन 33 ते 38 आणि शेवटीचे काय मिसलेनियस सेक्शन असतात. ते ओव्हरऑल व्ह्यू आहे. पण आता आपण एक ज्या महत्वाच्या गोष्टी त्याच्यासाठी जाऊया. तर पहिला तर हा संरक्षण कायद्यामध्ये वय काय आहे, कारण आपल्यामध्ये ते शेवटच्या स्लाइडमध्ये येईल की आपल्यामध्ये बरेच ऍक्ट आहेत आणि बऱ्याच ऍक्ट प्रमाणे मुलांचं वय वेगळं सांगितलं गेलंय. तर ह्या ऍक्टमध्ये संदर्भामध्ये जे आहे ऍक्ट मध्ये 18 वर्षापेक्षा कमी सर्व व्यक्तींना बालक म्हणाले. आणि ह्या सर्वांना लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ व पोर्नोग्राफी यापासून संरक्षण द्यायचंय. आणि गुन्ह्याचं जे गंभीरतेनुसार शिक्षा आहे, बालकांविरुद्ध लैंगिक गुन्हा गंभीर जर हा गुन्हा कसं आहे की जे गुन्हे होतात त्याला गंभीर गुन्हा केव्हा म्हटलं जातं, जेव्हा हे गुन्हे विश्वास पात्र किंवा प्राधिकार पात्र परिस्थितीद्वारा व्यक्ती जर हा सेक्शुअल ऑफेन्स केलं जातं. उदाहरण म्हणाला याच्यामध्ये बरेच आहे उदाहरण. त्याच्यातले बरेच उदाहरण मध्ये म्हणजे समजा पोलीस डिपार्टमेंट, नंतर पब्लिक सर्वंट, म्हणजे नंतर मग आपले शाळेत संस्थामध्ये असतात, शाळेत संस्था, नंतर मग आपले धार्मिक संस्था असतात,
नंतर मग आपले हे संस्थामध्ये किंवा जेल जिथे त्याचं म्हणजे कुणाच्या अंडर ते असतात संरक्षित, त्यांच्याकडून जेव्हा हे अपराध केलं जातं त्याला गंभीर हा शब्द दिलेला गेला आहे. आणि त्या गंभीर प्रमाणे आपल्याला हे विविध गुन्हे आणि व शिक्षा ह्याच्यामध्ये आहेत. तर ह्या गुन्ह्यामध्ये जे आहेत साधारणपणे 6 गुन्हे म्हटले जातात. ह्याच्यामध्ये 6 प्रकारचे गुन्हे आहेत. आणि हे पहिला जो आहे, आता ह्याच्यामध्ये मला वाटतं इंग्लिशमध्ये पण सांगेन मी, प्रवेशक लैंगिक हल्ला म्हणजे दिस इज पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट. थोडक्यात लक्ष ठेवा 3 गोष्टी आहेत याच्यामध्ये. लैंगिक हल्ला म्हणजे सेक्शुअल असॉल्ट, लैंगिक नंतर त्याच्यामध्ये लैंगिक छळ येतं, सेक्शुअल हरासमेंट, आणि पोर्नोग्राफी. ह्या 3 गोष्टी असतात. ह्याच्यामध्ये पेनिट्रेटिव्ह एक सेक्शुअल असॉल्ट ह्याच्यामध्ये 2012 प्रमाणे 7 वर्ष ते हे शिक्षा आहे. आपण जास्त डिटेलमध्ये न सांगता फक्त माहिती पाहिजे. गंभीर प्रवेशक म्हणजे लैंगिक हल्ला म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणायचं अग्रावेटेड पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट. आणि त्यासाठी हे जे काय दंड दिलाय, शिक्षा दिलेली आहे 10 वर्ष ते जन्मठेप आणि दंड. मग हे आता हे जे पॉक्सो ऍक्ट 2012 मध्ये पास झाले, पण सर्वांना जर लक्षात असेल की डिसेंबर 2012 मध्ये निर्भया कांड झाला होता. तर मी असं विचारतो, हे निर्भया खरोखर निर्भया मुलीचं नाव होतं की ते असंच नाव दिलं गेलं होतं? कोणी सांगेल? असंच नाव दिलं गेलं. हा, कारण त्याच्यामध्ये anonymity. बिकॉज आयडेंटिटी हॅज नॉट टू बी रिव्हील्ड. त्याच्यामध्ये वास्तविकमध्ये ते नाव दिलं गेलं. आणि हे निर्भया केस डिसेंबर 2012 मध्ये झाले. आणि त्याच्यानंतर असं बघितलं गेलं आणि मग 2019 मध्ये काही संशोधन केलं. तर आता बघा, हे जो पहिला आहे दिस पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट, प्रवेशक लैंगिक हल्ला, ह्याच्यामध्ये त्यांनी असं केलंय 16 ते 18 वर्ष असेल ते मिनिमम 10 इयर केलंय. इथे 7 होतं ते 10, ते जन्मठेप आणि दंड. आणि 16 वर्षाचं खाली असेल तर हे मिनिमम 20 वर्ष केलं गेलं आहे. आणि त्याशिवाय त्यांना वैद्यकीय उपचारात झालेला खर्च व सेवा त्याचं पुनर्वसन हे करून द्यायचं आहे. आणि ॲग्रावेटेड पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट असेल त्याच्यामध्ये पहिले ते 10 वर्ष होतं, त्याला मिनिमम 20 इयर्स केलंय. आणि ते जन्मठेप ते दंड होतं, त्याच्यात डेथ पेनल्टी ऍड केली गेली आहे. तर डेथ पेनल्टी हे सर्व निर्भया कांड झाल्यानंतर, तो घटना झाल्यानंतर हे संशोधन 2019 मध्ये केलं. शिवाय वैद्यकीय खर्च आणि पुनर्वसन जे काय असतं ते सर्व. तर हे जे आहे दिस आर द 2019 मध्ये संशोधन करून हे नियम कडक केले गेले आहेत. नंतर लैंगिक हल्ला मीन्स दॅट इज नोन एज सेक्शुअल असॉल्ट. आणि दुसरं गंभीर लैंगिक हल्ला, त्याच्यामध्ये हे शिक्षा आहे ते सेम ठेवलंय. आता ह्याचा परत मी सर्वांना क्लिअर व्हायला पाहिजे. वाचताना बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं, व्हॉट इज डिफरन्स बिटवीन दिस लैंगिक हल्ला आणि सेक्शुअल असॉल्ट अँड प्रवेशक. दिस इज प्रवेशक इज पेनिट्रेट मीन्स कॉन्टॅक्ट, आणि लैंगिक हल्ला इज नॉन कॉन्टॅक्ट. देर इज नो कॉन्टॅक्ट बट दिस इज नोन एज सेक्शुअल असॉल्ट. आणि गंभीर अग्रावेटेड सेक्शुअल असॉल्ट वेअर अगेन इट इज देर इज नो कॉन्टॅक्ट. ह्याच्यामध्ये पेनिट्रेटिव्ह म्हणजे अर्थ कॉन्टॅक्ट आणि ह्याच्यामध्ये नॉन कॉन्टॅक्ट. नंतर लैंगिक छळ दिस इज सेक्शुअल हरासमेंट, त्याला शिक्षा 3 वर्ष दंड आहे. आणि पोर्नोग्राफीचा मुलांचा, बालिकांचा किंवा बालकांचा जर पोर्नोग्राफीसाठी वापर झाला तर त्याच्यासाठी जी शिक्षा दिली गेली 5 वर्ष प्लस दंड. तर थोडक्यात लक्ष ठेवायचं असेल तर आपले जे पॉक्सो ऍक्ट मध्ये जे काही गुन्हे आहे हे 6 प्रकारचे आहेत. आणि हे 6 प्रकारच्या अनुषंगाने त्याच्या गंभीरतेप्रमाणे त्याचे 6 शिक्षा आहेत. हे टेक्निकली जेवढा ग्रॉसली सांगता येईल. आता टेक्निकली ज्याला इंटरेस्ट असेल तर मी 2-3 स्लाइड वरती जाईन, आणि ज्याला इंटरेस्ट असेल तर आपण डिटेलमध्ये बोलूया, नाहीतर ते आपण फक्त बघून घेऊया आपल्या माहितीसाठी. आणि ज्या मी म्हणलो हे बघा, हे सेक्शन 3 आणि प्रत्येक सेक्शनचं मध्ये गुन्हा सांगितलं गेलं, नेचर ऑफेन्स काय आहे म्हणजे गुन्ह्याचं प्रारूप, आणि दुसऱ्या अनुषंगाने दुसऱ्या सेक्शन मध्ये त्याचं शिक्षा काय दिली जाते. तर थोडक्यात पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट सेक्शन 3 मध्ये डिफाईन केलंय, आणि त्याच्यामध्ये ही शिक्षा आणि 2019 मध्ये त्याला वाढवलं गेले, शिक्षा कडक, नियम कडक केले ते.
तसंच अग्रॅव्हेटेड पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट सेक्शन 5 आहे आणि त्याचा हा शिक्षा आणि 2019 मध्ये परत त्याचं ते मी आधी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच सेक्शुअल असॉल्ट अग्रॅव्हेटेड सेक्शुअल असॉल्ट मध्ये ते ऑलरेडी सेक्शन 7, 9 आणि त्याचं 8 आणि 10 मध्ये त्याची शिक्षा चा विश्लेषण आहे. तसंच सेक्शुअल हॅरासमेंट ते 11 नंबर आणि 12 नंबर असं ते सेक्शन्स आहेत. तर दिज आर द सेक्शन विच आपला गुन्ह्याचं प्रारूप सांगतात आणि या साईडला शिक्षा सांगतात. तर परत एकदा नमूद करतो की पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट म्हणजे प्रवेशक लैंगिक हल्ला आणि अग्रॅव्हेटेड म्हणजे गंभीर आणि हे फक्त लैंगिक हल्ला आणि आगळा गंभीर लैंगिक हल्ला आणि सेक्शुअल हॅरेसमेंटला शब्द आपल्या मराठीत आपण लैंगिक छळ म्हणतो त्याला. नंतर पोर्नोग्राफी बद्दल माहिती आहे. त्या पोर्नोग्राफीमध्ये बऱ्याच माहिती दिली, याच्या डिटेलमध्ये मी नाही जाणार, पण 13 सेक्शन जे आपलं मुलांचं किंवा बालिकाबाईंचं पूर्ण अश्लील गोष्टीसाठी जे वापरलं जातं एनी फॉर्म ऑफ मीडिया आणि त्याच्यात कुठलेही सर्व मीडिया येऊ शकतात त्याला सेक्शन 13 मध्ये त्याचं विवरण दिलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने 14 आणि 15 मध्ये त्याचे सर्व शिक्षाच्या जे काय तरतुदी आहेत ते सर्व लिहिलेले गेले आहे याच्यामध्ये. त्याशिवाय या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत जे स्टोअर्स पोजेस पोर्नोग्राफिक मटेरियल, प्रोव्होकेटिंग डिस्प्लेइंग म्हणजे त्याचं हे आणि कमर्शियल साठी वापरणं. तर ह्या 3 साठी वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षा वगैरे आहे त्याच्यामध्ये. त्याच्या डिटेलमध्ये न जाता एवढंच लक्षात राहायला पाहिजे की त्याच्यासाठी पण त्याच्यामध्ये तरतूद आहे शिक्षाची वगैरे आणि त्याचं गुन्ह्याचे प्रारूप सांगितले गेले. हे महत्वाचं आहे. अबेटमेंट अँड अटेम्प्ट टू कमिट सुसाईड हे संशोधन आहे. म्हणजे जरी तो त्याच्यामध्ये पण कुणाला इन्स्टिगेट करणं, कुणाला प्रवृत्त करणे, कुणाला ते कॉन्स्पिरेसी असणे किंवा मुद्दामून त्याला जाणून हे माहीत असताना सुद्धा सहाय्य करणं ह्या गोष्टीमध्ये ह्याला जे काय पनिशमेंट आहे ते सर्व पनिशमेंट जे शिक्षा आपण बघितली गेली आधीच्या स्लाइड मध्ये त्या शिक्षा असतात, पण त्याचे फक्त अर्धे केले, हाफ केले ते. तर हे आपलं सर्व सेक्शन बद्दल आहे. आता महत्वाचा विषय, आता ह्या सेक्शन सर्व झाल्यानंतर महत्वाचा विषय की ह्याचं केसेस कसे रिपोर्ट करायचे आणि ह्याच्यामध्ये आपला हा जो सेशन आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे काय कळलं कारण आपण त्याच्यामध्ये काही प्रॅक्टिकली काही अडचणी येतात. आता कोण रिपोर्ट करू शकतात ह्याचे केसची कशी रिपोर्ट होते. तर सेक्शन 19 कलम 19 सांगतं की कुठलाही माणूस कुठलाही म्हणजे ज्याला माहिती आहे किंवा त्याला भीती आहे किंवा त्याला माहिती आहे की बाबा कुठे हे गुन्हा होत आहे तर त्यांनी लोकल पोलिसला इन्फॉर्म करावं किंवा स्पेशल ज्युवेनाईल पोलीस युनिट एक स्टॅब्लिश आहे त्याच्यानंतर आपण नंतर येऊया. स्पेशल ज्युवेनाईल पोलीस युनिट असतं सर्व जिल्ह्यामध्ये ते असतीलच असं नव्हे पण जिथे असतील तिथे रिपोर्ट करायचं किंवा लोकल पोलिसला रिपोर्ट केलं जातं आणि हा रिपोर्टिंग सोपं असतं. त्यांना एक पुस्तक मेंटेन करावं लागतं, साध्या भाषेत ते लिहावं लागतं आणि त्याला एंट्री नंबर दिली जाते. FIR नसतं हे आणि ह्या नोंदणी करताना ते बाळक असं वाटलं त्याच्यावर की बाळकाला आपल्याला की त्याला संरक्षण द्यावं तर त्याची पण काळजी त्या पोलिसांनी घ्यावी लागते. आणि एकदा नोंदणी झाली की 24 तासात चाइल्ड वेलफेअर कमिटी म्हणून असते ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते. त्या जिल्ह्याला चाइल्ड वेलफेअर कमिटीला रिपोर्ट करावं लागतं 24 तासामध्ये आणि मग ते पुढची प्रक्रिया चालू होते. ते पुढची प्रक्रिया कशी चालू होते मी नंतर त्याच्यावरती येतं. आणि हा कलम 20 जे आहे ऑब्लिगेशन ऑफ मीडिया स्टुडिओ अँड फोटोग्राफिक फॅसिलिटी रिपोर्ट हे आपल्यासाठी पण लागू होतं कारण आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण CCTV आहेत, बरेच शैक्षणिक स्थानात CCTV असतं किंवा जिथे स्टुडिओ असतं तिथे जर CCTV मध्ये जर असं काही गुन्हा होत असेल किंवा ते कॅप्चर झालं मग ते पण रिपोर्ट करण्याची जबाबदारी त्या संस्थाची आणि त्याची असते. आणि समजा ही माहित असताना कोणी कलम 21 मध्ये काय सांगतं जर कोणी रिपोर्ट केला नाही तर त्याला काय शिक्षा आहे. कुठलाही व्यक्ती जर त्याला माहित असून सुद्धा त्यांनी रिपोर्ट नाही केलं तर त्याला शिक्षा 6 महिन्यापर्यंत किंवा फाईन किंवा दोन्ही. आणि हीच जे रिपोर्टिंग कुठल्या संस्थामध्ये कुठली घटना घडली असेल जो इन्चार्ज आहे त्याचा
म्हणजे ते इन्चार्ज बरेच असतात, पोलीस स्टेशन असो, जेल असो, शाळा असू दे, नंतर हॉस्पिटल असू दे, किंवा कुठल्या अजून संस्थान असू दे, त्याच्या ह्याच्यामध्ये जर हे काय घडलं असेल, घटना होत असेल आणि ते रिपोर्ट केलं नाही, तर त्याच्यामध्ये ते जे शिक्षा आहे 1 वर्षापर्यंत किंवा फाईन किंवा दोन्ही. आणि कधी कधी चुकीची पण कंप्लेंट करतात. त्याच्यामध्ये कलम 22 हे सांगतं की समजा फॉल्स कंप्लेंट केली, कधी कधी मुद्दामून कुठल्याही व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला फक्त त्या डिफेमेशन करायला, बदनाम करण्यासाठी जर रिपोर्ट वगैरे केलं, तर त्यालाही शिक्षा आहे. फॉल्स इन्फॉर्मेशन 6 महिने, फाईन किंवा बोथ, दोन्ही. आणि पण मुलांनी जर केले, चुकीचे कंप्लेंट केली, तर मुलासाठी पनिशमेंट काही नाही आहे. आणि त्यास अजून दुसरं हे जे आहे शिक्षा, तेच समजा कुठल्या व्यक्तीने कुठल्या मुलाबद्दल जर ही तक्रार केली आणि ते फॉल्स इन्फॉर्मेशन, चुकीची माहिती असेल, चुकीची गोष्ट असेल, तर त्याच्यामध्ये हे 6 महिन्याचं 1 वर्षापर्यंत त्याचा शिक्षेचा प्रावधान आहे. तर हे रिपोर्ट करण्याची केसेस आहे. तर आपल्याला आपल्या गोष्टीमध्ये आता आपण प्रश्न उत्तरामध्ये घेऊया. हॉस्पिटलमध्ये कुठलं पेशंट आणल्यावरती किंवा शाळेमध्ये अशी गोष्ट होत असेल, तर कसं रिपोर्ट करायचं. तर कुणाला अडचण असेल तर केसमध्ये आपण बोलूया. आपण पहिले सर्व तर विशेष न्यायालय आणि मग ह्या आता हे रिपोर्टिंग झालं, पण त्यांचं जरा हे कोण करणार. विशेष न्यायालयाची स्थापनाची तरतूद आहे त्याच्यामध्ये. सर्व न्यायिक टप्प्यावरती हे महत्वाचा विषय, बालकांचं हितसंवादाचा महत्व दिलेला आहे. आणि चाइल्ड फ्रेंडली ऍटमॉस्फिअर म्हणतो आपण, बालक स्नेही पद्धतीचं अनुसरण करायला पाहिजे. जबाब घेताना, पुरावा अभिलेखन करताना, इन्व्हेस्टिगेशन करताना, चार्जशीट फाईल करताना, हे सर्व काही गोष्टी असतात, ते सर्व इट शुड बी चाइल्ड फ्रेंडली ऍटमॉस्फिअर. स्टेटमेंट कुठे घ्यायचं, त्याच्यावरती पण एक स्लाइड आहे, त्याच्यावरती येऊया. ते बालकाचं स्टेटमेंट कुठे घेतलं जातं, आणि त्यावेळी पोलीस युनिफॉर्म मध्ये नसणं, आणि रात्री बालकास पोलीस स्टेशनला न ठेवणे किंवा न बोलवणे, आणि वैद्यकीय तपासणी कधी पण समजा ह्या गुन्ह्यामध्ये वैद्यकीय तपासणी करायची असेल, तर वैद्यकीय तपासणी बाळाच्या पालकांसमोर किंवा त्यांचा विश्वास पाहतात, ज्याच्यामध्ये विश्वास आहे बालकाचा की बाबा तो ट्रस्ट आहे त्याच्यावरती, त्याच्या उपस्थितीमध्ये ती वैद्यकीय तपासणी केली जाते. आणि मुलीची वैद्यकीय तपासणी जनरली महिला डॉक्टरनीच करावी असं त्याच्यामध्ये म्हटलंय. आणि त्याच गोष्टी ज्या मी आता मी ग्रॉसली सांगितलंय मराठी ह्याच्यामध्ये, ह्या स्लाइडमध्ये, त्याचं जर आपण ह्याच्यामध्ये सेक्शन वाईज गेलं तर 33 सेक्शन हे सर्व सांगतं की कसं काय करायचं. आणि कोर्टाने जेव्हा त्याला दखल घेतली, जेव्हा कुठली कंप्लेंट मिळाल्यानंतर कोर्ट दखल घेऊ शकतो. कोर्ट स्पेशल पोलीस पब्लिक प्रोसिक्युटरचा लिस्ट ऑफ क्वेश्चन बनवू शकतो. आणि हे लिस्ट ऑफ क्वेश्चन बनवताना आणि मुलाशी जबाब घेताना त्याच्यामध्ये ब्रेक्स दिलं जातात. आणि मी आधीच म्हटलं चाइल्ड फ्रेंडली ऍटमॉस्फिअर मध्ये करावं जातं. आणि शक्यता जेवढं असेल, जे काही स्टेटमेंट घ्यायची की असेल, ते एका वेळेलाच घेतली जाते. परत बालकाला बोलवत जात नाही. बालकाचं डिग्निटी मेंटेन करावी लागते. आणि बालकाचं कुठलीही आयडेंटिटी, त्याची माहिती बाहेर नाही जायला पाहिजे, ह्याची काळजी घेतली जाते याच्यामध्ये. नंतर जर वयामध्ये काय म्हणजे माहिती करायची असेल, तर मग ते ह्याच्यामध्ये हे स्पेशल कोर्ट ज्युनियर जस्टिस ऍक्ट 2015 प्रमाणे ते बघितलं जातं. आता हे जे असतं रेकॉर्डिंग ऑफ एव्हिडन्स ऑफ चाइल्ड अँड डिस्पोजल केस रिपोर्ट झाल्यानंतर, त्याचं सर्व स्टेटमेंट घेतल्यानंतर 30 दिवसात सर्व काही गोष्टी, काही सर्व जे काही तुम्हाला पुरावा घ्यायचंय किंवा स्टेटमेंट घ्यायचं ते करावं लागतं. आणि नंतर 1 वर्षात ते केस डिस्पोज होते, फास्ट ट्रायल म्हणतात. जसं आपण निर्भया काळामध्ये पण बघितलं, 1 वर्षामध्ये ते ट्रायल झाली. अर्थात जे काय शिक्षा दिली गेली त्या अंमलबजावणी आणण्यात त्याला वेळ लागलं, पण कारण त्याच्या पुढची प्रक्रिया असते. पण ते निर्णय जो आला होता तो 1 वर्षात आला होता. तर 1 वर्षामध्ये तर फास्ट ट्रॅक वरती ते त्याचे सर्व केलं जातं. महत्वाचं कलम 36 प्रमाणे ते बालिका किंवा बालक जे असतो त्यांनी आरोपीचा आमने सामने नाही आला पाहिजे, त्यांनी आरोपीचा समोर नाही आणायला पाहिजे. आणि हे सर्व ट्रायल जे होतात ते कॅमेरा आणि पालकांसमोर केलं जातं. आणि जर आता रिपोर्ट करायचं, हे असं लोकल पोलीस आपण रिपोर्ट करतो, पण कधी कधी आपल्याला बरेच लोक काही अडचणीमुळे करत नाही. तर
काही गोष्टी त्या अडचणी आपण नंतर डिस्कस करूया जेव्हा प्रश्न उत्तर येईल तेव्हा. तर हे चाइल्ड लाईन आहे, मला वाटते सर्वांना माहीत पाहिजे आणि हे आपल्या मुलांना आपल्या जे काय त्यांनाही माहीत पाहिजे. 1098 आता ह्या ज्या घटना घडतात, ह्या घटना घडत असताना कधी ते सेक्शुअल हॅरासमेंट होतो बालकांचं बऱ्याच ठिकाणी म्हणा किंवा फॅमिलीमध्ये म्हणा किंवा शाळेत म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा, ते कसं ओळखायला पाहिजे त्याच्यामध्ये बरंच जागरण करायला पाहिजे. मला वाटतं शाळेमध्ये ह्या गोष्टी समजायला सांगून पाहिजे, त्याची काउन्सिलिंग व्हायला पाहिजे किंवा त्याचं जागरण करायला पाहिजे. आणि मला वाटतं एक जसं ॲडोलेसंट मेडिसिन मध्ये गुड टच बॅड टच असे सर्व सांगितलं जातं, जेणेकरून त्यांना लक्षात यायला पाहिजे की व्हॉट डज इट मीन, आणि त्याच्यामुळे मग ते त्यांना जाणीव व्हायला पाहिजे. तर ह्याचं पण जागरण करायला पाहिजे. गुड टच बॅड टच आपण प्रश्न उत्तराच्या क्वेश्चन मध्ये घेऊया, पण ह्या गोष्टी माहित पाहिजे. 1098 इज अ चाइल्ड लाईन, नाईट अँड डे, आणि ह्या डिटेल ह्याच्यामध्ये दिले. तर दिस शुड बी रिमेंबर. आणि मला आठवत नाही कुठलं तरी ह्याच्यामध्ये कलम मध्ये हेही म्हटलं घेतलंय की ह्याच्यामध्ये जे NGOs आहेत ते लोक पण त्याच्यामध्ये पुढे येऊ शकतात आणि ते काम करू शकतात. तर अशीच एक संस्था आपल्याकडे मला वाटतं हे मुंबईमध्ये आहे आणि अर्पण म्हणून आहे, आणि अजून 2-3 आपल्या एरियामध्ये काम करते. अर्पण एरिया काम करते. मी कुणाचं ऍडव्हर्टाईज करत नाहीये, पण असं जे आपल्याकडे जे ऑर्गनाईज करतात, कधी कधी आपल्या अडचण येते आणि आपल्याला समजत नाही की कसं रिपोर्ट करायचं, तर ह्या NGO तर्फे ते सर्व पूर्णपणे ते वर्कआउट करतात आणि कोऑर्डिनेट करतात आणि बऱ्याच गोष्टी होत मग सोपी होऊन जातात. हे फक्त माहितीसाठी मी इथे हेल्पलाईन नंबर टाकलाय. ते अर्पण हे NGO आहे, ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या बऱ्याच चांगलं कामं करत असतात. नंतर मी आधीच म्हटलंय पण ते परत एकदा डिटेलमध्ये सांगूया. जेव्हा पण बाळाचं ते स्टेटमेंट घेतलं जातं तेव्हा कुठे घेतलं जाईल हे मुलाचं वरती अवलंबून आहे. प्लेस ऑफ चाइल्ड चॉईस बालक ठरू शकतो कुठल्या जागेवरती त्याला ते द्यायचे. युनिफॉर्म पोलिसांनी नाही घालायचे. आरोपी समोर त्यांना आणायचं नाहीये. रात्री पोलीस स्टेशनला ठेवायचं नाहीये. आणि या सर्व गोष्टी कॉन्फिडेन्शियल ठेवायचे. आणि हे सर्व स्टेटमेंट जे येतं मजिस्ट्रेटच्या समोर, आणि हे सेक्शनचे जाऊ द्या 164 अंडर ते रेकॉर्डिंग केलं जातं, त्याचा काही संदर्भ नाहीये. आणि दुसरं मेडिकल एक्झामिनेशन ऑफ चाइल्ड हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे ह्या ऍक्ट मध्ये जरी FIR झाली नसेल पण ह्या गोष्टी असेल तरी एक्झामिनेशन ऑफ चाइल्ड करता येतं. विक्टिम चाइल्ड गर्ल चाइल्ड म्हणजे पीडित बालिका असेल तर ऑफकोर्स डॉक्टर शुड बी वुमन, आणि ह्यांच्या पालकांच्या समोर ते मेडिकल एक्झामिनेशन करावं लागतं. आणि समजा बायचान्स ह्या घटनामध्ये त्याच्यामध्ये आपलं म्हणजे त्यांच्याबरोबर कुठला पालक नाही काय, तर मग हेड ऑफ द मेडिकल इन्स्टिट्यूशन नॉमिनेट करतं कुठल्या वुमनला की जे काय ते तपासणी करण्यासाठी. नंतर ह्या जे आहेत स्पेशल कोर्ट्स जे आहेत ते स्पेशल कोर्ट्स गॅजेट प्रमाणे चीफ जस्टिस ऑफ हायकोर्ट प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक स्पेशल कोर्ट आहे या घटनासाठी हाताळण्यासाठी. पण जर नसेल तर आपले सेशन्स कोर्ट असतात, त्यांना ते अधिकार दिलेले आहेत. तर ह्याचे कुठलंही ही घटना घडल्यानंतर त्याचं डायरेक्ट जे काय डील केलं जातं ते सेशन कोर्टामध्येच केलं जातं. ह्याच्यामध्ये असं ऑलवेज असं म्हटलंय लॉ मध्ये की जेव्हापर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना अक्यूज आरोपीच म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये उलट आहे, अक्यूज म्हटलं जातं अनलेस अँड अक्विटेड. म्हणजे त्याला असं गृहीतच धरलं की तो आरोपीच आहे, त्यांनी गुन्हा केलाच आहे अनलेस अँड अंटिल एक्विटेड. आणि दुसरं ह्याच्यामध्ये एक अजून एक 32 मध्ये आहे की स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर प्रत्येक कोर्टाला ते दिलं जातं. मला वाटतं ते हे जे झालं हे सर्व जे काय बोलणं झालं ते 2012 आणि काहीतरी संशोधन केले 2019 मध्ये. आणि 2020 मध्ये असं काय विशेष नाही, पण फक्त त्यांनी ह्याच्यावरती भर दिलाय की कसं काय हे सुरळीत अंमलबजावणी करता येईल. तर चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसी बनवायला पाहिजे. सरकार आणि केंद्र व राज्य सरकार त्यांनी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. आणि हे काही ते शैक्षणिक जे काही मटेरियल आहे आणि त्यांचा करिक्युलम त्या हिशोबाने बनवायला पाहिजे. ओरिएंटेशन प्रोग्राम असायला पाहिजे. आपल्या प्लॅटफॉर्मवरती टीचर पण काय त्याच्यावरती सांगू शकतात. आणि ह्या गोष्टी फक्त ह्याच्यामध्ये असंच आलं आहे जरा की 15 ते 18 वर्षाचे जे वय असतात त्यांना जर समज जास्त असेल तर त्यांनाही ऍडल्ट सारखं समजायला पाहिजे, असं काहीतरी त्याच्यामध्ये त्याच्यावरती मी येतो. आणि सो तर रिडक्शन इन द एज ऑफ द पॉक्सो ऍक्ट.
तर आपला आता सध्या तरी जे 18 वय, पण असं म्हटलं ज्युवेनाइल जस्टिस ऍक्ट मध्ये 2015 मध्ये ट्रायल ऑफ 16 आणि 17 जे मुलं असतात त्यांना ऍडल्ट म्हणून त्यांना ट्रायल केलं जातं. आणि आपल्या जे सेक्शुअल असॉल्टचे रिपोर्टेड केसेस असतात, मला वाटतं ते डॉक्टर जे आहेत ते उपस्थित आहेत त्यांनाही अनुभव आला असेल. बऱ्याच वेळेला फॅमिली 16 ते 18 हे वर्षामध्ये मोस्ट ऑफ द सेक्शुअल असॉल्टचे केसेस असतात आणि कधी कधी बऱ्याच वेळा ते सहमतीने पण होतात आणि त्याच्यामुळे ते अडचणीचं गोष्ट होऊन जातात. आणि मग त्याच्यामध्ये कसं काय त्यासाठी वय कमी करावं का? आणि दुसरं महत्वाची गोष्ट, जेव्हा 2 मायनर कन्सेन्शुअल सेक्शुअल रिलेशन मध्ये एक पॅराडॉक्स आहे, ते म्हणजे दोन्ही त्याच्यामध्ये पीडित पण असतात आणि दोन्ही त्याच्यामध्ये आरोपी पण असतात. तर ह्या थोडी अडचणी आहेत. पण दुसरी गोष्ट म्हणजे ऍक्ट मॅन्डेट्स डॉक्टर टू रिव्हील द आयडेंटिटीज ऑफ द पेशंट वर अंडर द एज ऑफ 18. म्हणजे बऱ्याच वेळेला आता कधी कधी टीनेज प्रेग्नन्सी होते, मग त्याच्यामध्ये मला वाटतं 1973 कटलं MTP ऍक्ट आहे का ऍक्ट, त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की तुम्हाला त्याची आयडेंटिटी रिव्हील करावी लागते, पण आयडेंटिटी कॅनॉट बी रिव्हील्ड बाय दिस ऍक्ट. त्याच्यामुळे ते चर्चा चालू आहे, पण अजूनही ऍट प्रेझेंट 18 इयर्स इज द एज. आणि महत्वाचा दुसरा अजून की बऱ्याच ऍक्ट मध्ये वय जे आहे मुलाचं जे व्याख्या केली गेली आहे ती वेगळी आहे. पॉक्सो ऍक्ट मध्ये 18 वर्षाच्या खाली, चाइल्ड लेबर ऍक्ट मध्ये 14 वर्षाच्या खाली, ज्युव्हेनाइल ऍक्ट मध्ये 16 वर्षाच्या खाली आणि फॅक्टरीज ऍक्ट मध्ये 15 वर्ष. हे फक्त माहितीसाठी दिले. बट आजपर्यंत जो आपण स्टँड आहे आपला, पॉक्सो ऍक्ट मध्ये 18 वर्षाच्या खाली जे काही गुन्हे आहेत ते त्यांना व्याख्या जे मुलाची आहे ती 18 वर्षाची आहे. आणि दिस इज ओनली जस्ट वन सेंटेन्स. मेनी कंट्रीज हॅव 16 इयर्स. म्हणजे ह्या वेस्टर्न कंट्रीजमध्ये बऱ्याच वेळेला त्यांनी ते कन्सेंट एज ऑफ कन्सेंट 16 केली आहे, पण आपल्या अजूनही आपल्याकडे एज ऑफ कन्सेंट इज 18 इयर्स. आणि पण ते दुसरं अजून म्हटलं गेलंय, आता मला वाटतं कुठं रिसेंटली काहीतरी म्हणतात ते एज ऑफ मॅरेज ऑफ चिल्ड्रन गर्ल चाइल्ड शुड बी डन एज 21 इयर्स, असं काहीतरी चाललंय तो विषय. तर असं बाय द वे बोललो. आणि विथ दॅट मला वाटतं मी इथेच थांबवतो आणि थँक्स फॉर लिसनिंग. आय विल स्टॉप शेअरिंग आणि आपण क्वेश्चन आन्सर वरती जाऊया. खूपच छान डॉक्टर. आय थिंक मेनी डाऊट्स आर क्लिअर्ड आणि तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन इज वंडरफुल. माय रिक्वेस्ट इज आय थिंक दॅट दिस प्रेझेंटेशन अंजली अँड प्रेसिडेंट, आय थिंक अवर ब्रांच शुड recirculate, or I think we should send it to all our doctors, because a lot of medical terminologies as well as legal terminology we do get confused, and because of क्लिष्ट विषय असल्यामुळे आपण नीट वाचत सुद्धा नाही. पण सरांनी अत्यंत सोप्या पद्धतीने, मला वाटतं हॅट्स ऑफ टू डॉक्टर गंगोले, की आम्ही बऱ्याच वेळा वाचलेला हा ऍक्ट वाचतो, पण याच्यामध्ये किती मध्ये किती त्याचे खास कळगे आहेत आणि कशा प्रकारे त्याचं तुम्ही समज घेतली पाहिजे हे तुम्ही छान पद्धतीने सांगितलं. आणि मला वाटतं जे टीचर्स आज इथे ऐकतायत आणि काही शाळा संस्थापक सुद्धा असतील, कारण सरांनी जसं सांगितलं की अवेअरनेस इज अ मस्ट फॉर पोलीस पर्सोनेल. मला वाटतं आश्रमशाळा आहे, जेल आहे, किंवा जिथे काही ठिकाणी जिथे मुलांचं मला वाटतं ज्यांच्या मुलांची काळजी घेतली जाते, या सगळ्यांना मला वाटतं ह्या ऍक्ट बद्दल माहिती देणं खूप जरुरी आहे. कारण ही माहिती नसल्यामुळे आपल्या बालिकांवर, मुलांवर 18 वर्षाखाली बरेचसे मला वाटतं लैंगिक अत्याचार होत आहेत. आणि आपण गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपल्याच जिल्ह्यामधील काही बाल सुधारगृहामध्ये ह्या अशा गोष्टी उघडकीस आल्या आहेत. ज्यावेळा पत्रकारांनी संशोधन केलं तर मला वाटतं की इट इज अ नीड ऑफ अवर दॅट वी ऑल शुड बी अवेअर, एस्पेशली डॉक्टर्स. आणि आपण पिडियाट्रिशियन्स तर मला वाटतं बऱ्याच वेळा जेव्हा लहान मुलं आपल्याकडे येतात आणि त्यांना काही आपल्याला जर ऑर्गॅनिक कॉज किंवा एखाद्या संस्थेशी समजा रेस्पिरेटरी किंवा हे जर आपल्याला सापडत नसेल आणि जर मूल सारखं स्पेशली गर्ल चाइल्ड इज देर इज अ फाऊल स्मेल और देर इज अ इंजुरी ऑन द पार्ट्स, आय थिंक आपल्या अँटीना त्यावेळेला वरती पाहिजेत. कारण माझ्याकडे 1-2 वर्षाची मुलगी आली होती, वडील घेऊन आले, आणि मी जेव्हा त्यांना विचारलं की हे कसं झालं, तर त्यांनी पहिल्यांदा मला माहिती दिली, पण नंतर मी त्यांना डायरेक्ट केलं जेव्हा पालघरच्या पोलिसांकडे, तर त्यांनी ती केस मागे घेतली लगेच. म्हणजे ह्या गोष्टी सुद्धा होत असतात. तर मला वाटतं आपण ऍज अ डॉक्टर्स हे फार महत्वाचं आहे. आणि इथे आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र चव्हाण सुद्धा आहेत. तर मला वाटतं सर तुम्ही जो प्रश्न केला होता की ते कन्सेन्शुअल ऍक्ट आणि जर प्रेग्नन्सी असेल बिलो 16 or 18 इयर, तर डॉक्टर राजेंद्र चव्हाण यू आर देअर? Yes, sir, I am there. So if you want to say something, you can throw light on that. I want to ask one question to Dr. Hemant Gangulia. Yeah. Sir, should I?
Yes, yes. Dr. Hemant, very nice presentation, and I'm really touched that you have taken a sensitive point, which was of consensual sex below 18 years, because here we work in that area where it is very rampant, and every alternate or third patient you may get like that. My question to you is: this act is only applicable for Hindu or for all the religion? What is the answer? It applies to all religions. I think, sir, it doesn't apply to Adivasi caste. This is what I have gathered from the advocates which we get, because some of the cases which were there, this were relieved on the basis that they were not Hindu and they were Adivasi, and in that it is understood and done. So I'm not sure about it, but I think we have to see, and that may be a little forward by the time that consensual act is come. But this reporting is must has been. No, I would like to. You may be having right information. I agree. I do not tell that. But जनरली कुठल्याही ऍक्ट मध्ये पहिल्या सुरुवातीला काय एक्सेप्शन असेल ना तर ते लिहिलं जातं. आता त्याच्यामध्ये पलवड काय असेल तर मला आय एम नॉट अवेअर ऑफ दॅट. शुअरली आय वुड लाईक टू फाइंड आउट फ्रॉम दॅट. ओके सर, थँक्यू. तुमच्याकडे त्या संदर्भात काय रेफरन्सेस असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप केला, मेल केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Yeah, I think it will be very helpful to those young couple, children who are below 18 and who are stuck into this, and that I will say forward to you. See, Dr. Rajendra, whenever the 1 minute, whenever it is said na, so that it always declares where it is applicable. Okay. Yes. सर, हे मला वाटतं डॉक्टर राजेंद्र चव्हाण हा प्रश्न विचारलाय, कारण राजेंद्र चव्हाण हे आदिवासी भागामध्ये काम करतात आणि आमच्या इकडे आदिवासींचं लग्न सहसा 15-16 वर्षात होऊन जातं आणि मग त्याचा गैरफायदा घेण्यासाठी आणि मग ते प्रेग्नंट झाल्यावर मग ते एकमेकावर आरोप करतात. काही वेळेला मुळं पडून जातात हे आदिवासी कपल्स जे असतात आणि मग हे प्रश्न निर्माण होतात आणि काही सामाजिक संस्था किंवा काही लोक त्याचा गैरफायदा घेऊन कोर्टात केसेस उभे करतात. राजेंद्र, आय थिंक दिस इज व्हॉट यू वर must be saying, because Absolutely right. Yeah. Absolutely right. But there, for Adivashi, there is no act or there is no rule which mentions that the age is less. I don't think so. Okay. If it maybe let me know. Let me. I'll forward. मग ते मला वाटतं ते वे आउट करून ते करत असेल तर माहित नाही. सर, एक प्रश्न होता, समजा क्लिनिक मध्ये असा एखादा पेशंट आला की ज्याला वी सस्पेक्ट सम अब्यूज हॅज बीन डन, तर कशा तऱ्हेने आम्ही प्रोफॉर्मा आहे का काही असा फिक्स, आणि एक्झॅक्टली कोणाला आपल्याला अप्रोच करायला पाहिजे? तेव्हा आपण अशी केस असेल वेन यू सस्पेक्ट, आता सस्पेक्ट केल्यानंतर आता आपल्याला ते गेज करावं लागेल. दिस बिकॉज यातला काय ब्लँक म्हणजे युनिफॉर्म सोल्युशन नाही सांगता येणार, त्याला ब्लँकेट सोल्युशन नाही देता येणार. त्याला असं सोल्युशन की तुम्ही किती ह्याच्यामध्ये विथ द पॅरेंट्स यू आर क्लोज टू, तुम्ही कसं काउन्सिल करू शकता, कसं विचारू शकता, आणि ते विचारण्यामध्ये कसं तुम्ही ते उत्तर फाइंड आउट करू शकता. आणि जर तुम्हाला असं सापडलं तर तुम्ही 1 to 1 वेगळ्या वेळा विचारून ते माहिती करायची. सेम थिंग हॅपन्ड विथ मी इन वन ऑफ द केस विच इट केम विथ अ फॉल्स मिनिंग. जसं संकेत सर म्हणाले, फॉल्स मिनिंग असायचं आणि फक्त डिसयुरिया म्हणून असायचं. पहिल्या वेळेला मला नाही कळलं, पण दुसऱ्या जेव्हा माहित पडलं मला वाटलं की काहीतरी समथिंग इज प्रॉब्लेम, आणि मग ते आपल्याला विचारल्यानंतर कळतं ते. आणि इट वॉज इन द सेम फॅमिली बाय द एल्डर सी ऑफ दी अंकल. सो ह्या गोष्टी होतात. मग ते आपलं कसं करा, आणि मग सस्पेक्ट झाल्यानंतर then it is our duty to inform. The way to inform is either police or either NGO. असं काय करून त्याच्यामध्ये मार्ग काढावा लागतो. आता ह्या केसमध्ये पुढे काय झालं मी नंतर शेवटी सांगेन. म्हणजे मग कसं ऑल स्टेप्स मध्ये सर्व बॅकफूट वरती कशी येतात ह्या केस झाल्यानंतर तर मी नंतर सांगितले. तर मला वाटतं इफ यू रिअलाइज इट्स अ डॉक्युमेंट, तुम्ही पेपरवरती लिहा आणि ते इन्फॉर्म करायला हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. आणि इव्हन तुम्हाला ऑन वन मोर स्टेप अहेड, मला असं वाटतं तुम्ही कॉन्फिडंट असेल पेशंट मध्ये तर मला असं वाटतंय वाटतं आणि आम्हाला इन्फॉर्म करावं लागतं, आणि इन्फॉर्म करण्यासाठी मला ह्या गोष्टी आम्हाला करावं लागतं असं. आणि दुसरं अजून त्याचं ठीक आहे, ओके. Should I speak? Yes. Sir, usually what happens when we inform police, the first person who is there who has noted
is the responsible person who should inform police. Because usually what happens to us is the patient goes to PSC, they register for ANC, and then they come. She may be 18 or she may be 15 or 16. And that's why we don't become responsible, because somebody has seen before us. But in case if you are first person who has disclosed, it is your duty to inform. Quite a few times I had informed to police and they म्हणते तुम्हाला काय करायचंय, जाऊ द्या ना, तिथे राहू द्या ना, त्यांना बघू द्या. So it happens so they many times they don't accept की त्यांचं काही complaint आहे का, त्यांची काय अडचण आहे, तुम्हाला काय अडचण आहे. So such thing comes up. So what I have taken a पळवाट is की तुम्हाला नाही घ्यायचं ना, so they have their WhatsApp number, they have their email. So we just inform them on the email, okay, such patient, this is that, and they had come, and this is that. So otherwise what happens, they become an extortionist. From the police side, they come and then they catch hold of you. तुम्ही का कळवलं नाही? You are then culpable. So the thing is, somehow we have to inform. So some places there are WhatsApp group is there of police station. So you can inform on the WhatsApp group, or if you want to inform by phone, then you should keep the recording of that. I had informed to police. So this is what information must be given. Otherwise, we fall into soup many a times. Thank you. There is again way out of that. की हे बऱ्याच वेळा होतं. पोलीस स्टेशन तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला त्यांची कंप्लेंट आहे, तुमची तक्रार, बट ऍज अ पर्सन वी हॅव टू इन्फॉर्म. तर 100 वरती पण इन्फॉर्म करू शकता. दॅट गोज रेकॉर्डेड. अँड दुसरं ते म्हणाला व्हॉट्सअप ची व्हॅलिडिटी माहित नाही, पण ऑफकोर्स ईमेल इज द व्हॅलिडिटी. आणि दुसरं अजून असं असेल तर मग लेट अस टेक द हेल्प ऑफ एनजीओ. एनजीओ आर द बेस्ट पर्सन. मला म्हणजे 2-3 केसमध्ये असं आढळलं की ते एनजीओ लोक बरेचपैकी हेल्प करतात आणि ते वे आउट काढून दे गो वे. असं वाटलं की बाबा पोलिसांकडून पण आपला प्रतिसाद भेटत नाही आणि ह्यांच्याकडून पण आपल्याला काही दखल होत नाही, पण आपल्याला वाटतंय अब्यूज आहे आणि आपल्याला वाटतं की आपला रिपोर्ट काय. आय थिंक सो बेस्ट थिंग इज देन गो वाया एनजीओ. Very nice suggestion, but should I finish this? Very nice suggestion, but what I have the experience of NGO is that they make more of fuss, they make more of tamasha, they make more of advertisement, or they make then the police is also scared and many things. This is what we don't have to give problem to the coming couple also, and then we want that we should also be safe, and that's why simply police is the best option if they go. But NGO definitely we can think, but they are a little bit troublesome many times, and they take this advantage. That's all. Thank you. Can we inform 1098 instead of police? Yes, you can do it. That is the best option. That is the best thing. Okay. And काही वेळा we are third party, म्हणजे once someone who was traveling by bus, त्यांची मुलगी जात होती. So she said that many girls have complained की तो जो कंडक्टर आहे तो सगळ्या मुलींना स्पर्श करतो असा. So then in such a case, we are not directly involved. Are we obliged to inform the police, or आपण काय करायचं as a doctor who has come to know? ते लिटिल बिट ग्रे एरिया आहे ते. Okay. तर ते खरोखर म्हणजे इट इज इंटेन्शनल और अनइंटेन्शनल. No, दॅट no, हॅज टू बी डिफाइंड. intentional. Intentional, Complaint. because sometimes the rush it can happen, but then the intentional should be identified properly. If it is intentional, then surely I have to inform them. And one more question की when a girl comes, should a gynac, म्हणजे असं म्हणतात की गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या गायनॅकने तिला तपासलं पाहिजे. Is that compulsory, or even we can examine and give a report? I have not got a question because sometimes you are echoing sarcasm. I wanted to ask even can a pediatrician examine and give a report, or should it be examined by a gynac? नाही, असं काही नाहीये. तर इट कॅन बी एक्झामिन. कॅन बी एक्झामिन. फक्त एक्झामिन केल्यानंतर जे काय असतं ते किट वगैरे असतं ते बघायला लागतं. Special kits are available for स्पेशल किट्स आर अवेलेबल. सो दॅट मला वाटतं या फोरम वरती त्यापेक्षा ते स्पेशल किट्स तुमच्या अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स म्हणजे ब्रँच तर्फे ते माहिती घेऊन घ्या आणि त्या किट्स खरं म्हणजे असायला पाहिजे. I didn't know. I didn't know about this. What is it? And doctors are sometimes they are specially trained also, especially Yes, gynecologist and ladies, the pediatrician. If then I think we'll have to train someone, because
the protocol is given, then you have to fill up the forms. A lot of legal work is also there if you take up these cases. And if parents refuse, suppose a child comes and parents say आपल्याला नाही पोलिसांना कळवायचे, तरी आपल्याला कळवायला लागतं का? हो. Yes. येस. जरी त्यांनी म्हटलं, त्यांनी सांगायचं, तर तुम्ही जसं जरी हे म्हटलं, पण आमचं ड्युटी आहे, आमचं काम आहे ते इन्फॉर्म करता आम्हाला इन्फॉर्म करावं लागेल. त्याची दखल पोलीस घेणार की नाही घेणार हे आम्हाला नाही माहित, पण आम्हाला इन्फॉर्म करायचं असं. आणि इन्फॉर्म करताना पोलिसांना आपल्याला फक्त इन्फॉर्म करायचं काम आहे. त्यांनी दखल घेतात की नाही घेतात ते आपलं काम नाहीये. आता जसे डॉक्टर राजेंद्र सर म्हणाले की ते काय, तर रिटर्न मध्ये आपण देऊ शकतो. रिटर्न मध्ये तुम्ही साईन करा, तुम्ही दखल घ्या किंवा नका घेऊ, आपलं काय घेणं देणं नाही त्याच्यामध्ये. आणि इज देअर अ पिरियड, म्हणजे आपल्याला जर कळलं की हे 6 महिने आधी असं झालंय, तर इज देअर अ पिरियड की ह्याच्या नंतर आपण नाही रिपोर्ट करू शकत, असं काही आहे का? असं काहीतरी मेन्शन नाहीये. पिरियड काय मेन्शन at any stage, ऍट टाइम व्हेन यू कम टू नो. at any time that you come. असं 1 वर्ष आधी झालंय, आता नाही रिपोर्ट करू शकत, असं काही नाहीये. नाही, पण 1 वर्ष आधी झालं तेव्हा तुम्हाला माहित होईल, नंतर तुम्ही नाही केलं असं म्हणताय तुम्ही? नाही, म्हणजे आपल्याला आता कळलंय हा, आणि ही घटना झाली आहे 1 वर्ष आधी. हो, करू शकाल ना, का नाही करायचं? होते. See, there are, I think, sexual abuse cases have come up after a few years also. ओके. मला असं वाटतं त्या झूम वरती टीचर आहेत, टीचरचा त्यांना एक्सपिरियन्स शेअर केला तर Yeah, I think our teachers can take part in this discussion. Sonali, Amol. त्या जी केस मी म्हणालो काय झालं, मग त्या केसला मी रेफर केलं आणि त्या केस मध्ये मग ते, आय विल नॉट नेम द इन्स्टिट्यूशन्स, बट वेन दॅट वेंट टू दॅट इन्स्टिट्यूशन, टॉप इन्स्टिट्यूशन आहे तिथे, ते जेव्हा त्यांनी पोलिसांचा समक्ष जायला सांगितलं, तर पोलीस सांगितलं क्यों लफड़े में गिर रहे हो तुम लोग, तुम्हारा फैमिली का मैटर है ना, समझा दो ना, इधर करेंगे तो ये होगा वो होगा. देन ही रॅन अवे फ्रॉम देअर टू अनदर इन्स्टिट्यूशन. मग तिथे त्याने त्या इन्स्टिट्यूशनने कंप्लेंट नाही केली, तर दॅट वॉज द बिगेस्ट, आय डोंट नो व्हाय इट वॉज नॉट डन. मग तिथून ते पेशंट गेले दुसऱ्या ठिकाणी, तिथे पण सेम थिंग हॅपन्ड, आणि मग देन ही वेंट टू द प्रायव्हेट, आणि प्रायव्हेटला त्याला इट टर्न आउट टू बी फॉरेन बॉडी इनसाइड, अँड इट वॉज इन्सर्टेड बाय द एल्डरशिप ऑफ दी देअर फॅमिली असं. अर्थात पण तिथे पण त्यांनी पण, मग मी बोलले बिकॉज फॅमिली दोघे जे होते ब्रदर्स, म्हणजे दोघांचे पॅरेंट्स, ते शेवटी ते बोलले की नको, हे प्रॉब्लेम नको, आपल्याला जायचं नाही. मग त्यांनी ते मिटून घेतलं आपसत. सो सच थिंग्स आर हॅपनिंग. आता ह्याच्यामध्ये काय होतं की त्यानंतर मग ते मला ती फॅमिली मला येऊन सांगते, असं जर आम्ही ते फॉलो केलं असतं तर आमच्या फॅमिलीमध्ये रिलेशन आमचे खराब झाले असते, आम्ही सर्व हे झालं असतं, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे ठीक आहे, पण देन आता तुम्ही, मग त्याच्यामुळे असं म्हटलंय की स्टॅटिस्टिक्स हे सांगते 24% चाइल्ड अब्यूज होत आहेत, आणि मोर ऑफ इन द फॅमिली रादर देन इन द बाय द अदर्स, असं ते म्हटलं जाते. त्याच्यामुळे इट्स अ व्हेरी टिकी अँड व्हेरी डायसी. तर मला वाटतं त्यावेळेला केस टू केस बेस काय निर्णय घ्यायचे आणि ठरवायचे असं. आणि मला असं वाटतं, असं कधी वाटलं आपल्याला समजत नसेल तर नक्की आपल्या कलिगचं लगेच हेल्प घ्यायची, असं मला वाटतं. 1 or 2 डॉक्टर्स कमिंग ॲट वन प्लेस अँड डिसाइडिंग इट विल वर्क बेटर फॉर एव्हरीबडी. आणि मला वाटतं ह्या गोष्टीमध्ये असं ब्रँच किंवा फ्रॅटर्निटी दखल घ्यावी असं मला वाटतं. Yes, there are teachers from Palghar district. They can put their questions. Sonali, Amol, Ingle madam. Yes, sir. You can unmute yourself and ask the question. I don't know about pediatric nursing homes, but sir, what I know is about all in general nursing home. There is a committee which is for ladies, a lady committee where they have to some person should be head, and a meeting is regularly held, and there if any abuse is there, that is been inquired. So I don't know such thing is there for the pediatric also or not, and whether it That is is usually compulsory for all NABH accredited hospital. And every 3 months you have to conduct a meeting of staff nurses and the maushis and all. But that is not, I think, what today's we are discussing about. It's like for the child.
Yeah, that is for sexual abuse in Sexual general. abusement in the working place. Yeah, place, especially for ladies. That is, I think, that is a different issue. Yes, Sonali, you had a question? Yes, sir. Good evening, sir, and madam, and everyone present there. So, sir, what I want to ask is the statistic? I think it will be like that. The statistics will be different, na, sir. In rural areas, I think probably this sort of offense is more comparative in urban areas, sir. Is it like that, or even urban areas are equally affected by it? Latest statistics I don't have, but it is a vice versa. Okay, okay, sir. Sir, and as it is quite a sensational topic, thank you so much, sir. Not very much well versed in Marathi, but still I understood what you, because the way you have given the details somehow. I have understood more nicely. But what I want to say is, sir, normally as this topic is very sensitive, even in urban areas, also even you ask me also, it is very difficult immediately to talk about this, even though if the parents are well educated also, then also it becomes very difficult. So, sir, how should we start with this point, or at what age the child should know? Yes, as we all know about, as you have told us about okay touch, not okay touch, but sir, regarding sexual offense, which is something very disturbing. So how we should talk to children, if you can little bit highlight us, sir, then we get to Yes, madam, I understand that. So we are lacking in that. So awareness at the school is the most important thing. And I think so. Here we have actually how it should work in the schools. We do have in our Zoom this dais, Dr. Chitra Kulkarni madam. I will request her to speak on this, because this is one of the adolescent pediatricians who are well versed in adolescent medicine. They give the tips and practical the things they speak about it, and what is the age where one should start and when one should tell them. And you never mind, I have the probably full presentation was in English, but I have one English version. I will pass it on, a PDF file of both Marathi and in English. I will pass it on to our Dr. Sanket sir, and he can pass it on. It is not copyrighted, you can use it, no problem in that. Thank you so much, sir. Thank you. Sir, I will like to bring to your notice this Sonali Chakravarti is she is actually done a human sexuality certified course. These are our teachers from our institute. We have got a group which is known as Nirabra, where we have got a 26 to 30 teachers, management people, some doctors, those who are trained by one of the counselor and one of the well-known, I think, faculty member from Borivali. So she has taken almost 6 weeks course. Every Sunday she used to come, and for 4 to 5 hours on all topics. We have got about modules of about 40 problems, human sexuality problems, age appropriate, and all these teachers are trained. So they are finding now difficulty in how to approach, I think, because they have been given knowledge about human sexuality, okay touch, bad touch, then the sexuality problems, then gender equality. So various topics, then sexually transmitted diseases. So these are all things have been discussed, but I think still they are not exposed to actual cases. So some of our teachers may be finding it difficult. So I think Dr. Chitra Kulkarni can guide them, or if we can have through our Palghar Academy of Pediatrics, we can have sessions to refresh their knowledge again. You know, Mithila Dalvi was their trainer who is practicing in Borivali, and she takes regular counseling lectures, and I think she does workshops also. So we are working on that, and this group, we do go to the various school, and we do talk about this. So they are, most of them, those who are there, I think they must be knowing. Only thing, this sexual abuse is a topic which is, I think, they may be also finding difficult, as we take, those who are well versed with the human anatomy, physiology, and pathology also, we find difficult to solve the cases. So I think for teachers and management people, it must be difficult. But as sir has pointed out, awareness
is must, and I think there we are lagging. Dr. Yes, Sanjay, Dr. we will Chitra take it. Kulkarni. Yes. Before Thank Dr. you, sir. Before Dr. Chitra Kulkarni speaks, I may forget this one thing. One, as a doctor, when we do medical examination, we should remember to take the consent of the parents. That is very important. Section 41 of this act exempts us from whatever is written in the sections 3 to 13 regarding the sexual offenses that doesn't apply to the medical examination. So as a doctor, we should be careful while examination, because it involves all the type of examination. So because if you go to the definition of 3 to 30 sections, so that defines everything, insertions and everything. So then we have to take the consent properly from the parents or the guardians or the trustworthy, whoever is there in front of the consent is very important. So safeguard us. So that is the one important for our doctors. That is section 41 of this act. Yes, madam. कन्सेंट आम्हाला शेअर करता येईल का? काय वर्डिंग्स असतात ते स्पेशल? Special consent काय Consent. नसतं, only examination consent, medical examination. Yes. Yes, Dr. Kulkarni ma'am, please. Yeah, good evening आणि स्वतंत्रता दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. I will like to talk in between English, Hindi and Marathi. The respected teacher which she raised the question was that how to approach. Everybody is knowledgeable, but talking with the kids, we have to remember that their innocence should not be disturbed. त्यांची निरागसता लक्षात घेऊन नॉन थ्रेटनिंग वे से उनसे बात करनी चाहिए. And we always give the examples of traffic signal. Everybody has gone out. We start with that when we go and stand up there in the square, 3 types of light we see: green, yellow and red. So green is the area where handshake is done, high five is done, and that is the safe area. And then yellow is अभी हमको इसके बाद में रुकना है, ये साइन समझता है. So that is like part of your body which is not easily to be touched. It might be cheeks, it might be neck, back, legs, etc. और छोटे छोटे बच्चे रहते हैं, उनको ट्रैफिक सिग्नल पता रहता है. And what is red? Then we say that yes, red is the part where potty is clean. You urinate, you go to toilet where you wear nothing, and at that time chest or the urine or potty area, that is your private part. That is the way we have to tell. And when it is red area, somebody is trying to touch you, you have to say stop. And we literally make them to say like this, stop. And then they remember it most of the time. Many of the times what happens that the children or the child who is having some confusion is not able to verbalize it. So there we have to show some pictures that was it like this. And आपण मराठीत म्हणतो की या ठिकाणी गुदगुल्या केल्यावर तुला बरं नाही वाटलं का, तुला आवडलं नाही का. And that is the way then they say yes or no. Many of the times the child is even shy to tell about it. And there all our auntie, mother, maushi or the teachers whom they trust, there they can say that I didn't like the approach of that person. The third thing which we have found practical is that the person who is abusing or offending behavior person, we should not say ROP, but what they do that they say की हे तुमचं सिक्रेट आहे, हे तू मम्मीला सांगू नको, टीचरला सांगू नको, हे आपल्या दोघांचंच सिक्रेट आहे. And big secret, and then there is a bribing with sweets or chocolates. So if the child is behaving differently suddenly and showing some signs that having some money or expensive gifts or the costly chocolates, then also we have to suspect. Then what we say to the parents that ह्याच्यावर नजर ठेवा, लक्ष ठेवा, किंवा आजीला सांगायचं हा तुमच्या डोळ्यासमोरून हलायला नको, आपके नजर के सामने रखो. ये जो है साइन, ये मोस्ट ऑफ द टाइम पेरेंट्स को समझ में आता है कि हम क्या बोल रहे हैं. And when there are overt signs
and some unusual infections, and as Dr. Gangolia said, that foreign body or like that, there we have to take a strong action. Over. Thank you, ma'am. Very Thank nice. you, ma'am. Thank you so much, ma'am. Nice, very nice. Dr. Gangolia, you have a video on good touch, bad touch, or anything for children? Actually, when PPT was there, Dr. Madam, Chitra Madam only shared with me. So we will just, you ask the permission from Madam. Yeah. Chitra ma'am, you only share. Sure, I had sent it for that only. Okay. You I just talked about it. would everyone want to see that? I Yes. can just share it. Run it. Madam, share karo. Okay. Yeah. Chitra आपण Madam, share share करा karo. ना. Chitra Madam, do you want to narrate the things as We I can go? just rush through it. Yes. Yeah, rush through because I have already talked about it. Yeah. This is the non-threatening way. Means they also should know that it is like information, not the threatening way to tell. The kids can see this, that these are the parts where actually they are yellow, and where means one should be little alert if somebody is touching your thighs, तुमच्या पायांना टच करताय कोणी, तुमच्या पाठीला टच करताय, नेकला और चिक्सला टच करताय, so it is like yellow light. So these are the parts of body which might not like people to touch. And red light is we have to tell them kids to say stop. Done, I think. Good, very good. So this Madam, you want to say anything regarding questions? When we tell with animals, the kids, they relate easily. This one you want to say something? They have to means they have seen the elders hugging each other, and that is a social norm in certain communities also. सध्या कोविड मुळे हा काही प्रश्न येत नाहीये, त्यामुळे आपल्या आताचे टॉडलर्स आहे त्यांनी कधी हगिंग बघितलंच नसणार आहे बहुतेक. And then what is like bad touch, then we have to ask them in the end that out of this, the last picture, like याच्याबद्दल तुम्हाला न आवडणार, in which you are uncomfortable, like kissing on the lips. The small toddler can tell you that yes, this person kissed me on lips, and that can be uncomfortable, and we have to teach them that they have to verbalize it. Over. Very good. Very nice. Any more questions from audience? मग आमचे हेमंत सर काहीतरी आम्हाला दोन हेमंत आहेत, आमच्याकडे पण हेमंत आहेत. येस सर. नाही, खऱ्या अडचण अशी आहे की 10 घरी जर हे झालं तर 9 लोक तुमच्याकडे येत नाही. तुमच्याकडे जर 10 लोक आले तर 40,000 पेडियाट्रिशियन त्यांना ते कळतच नाही. 10 लोकांना जर कळलं आणि ते जर ते एनजीओ कडे किंवा पोलीसमध्ये गेले तर 9ला ते एंटरटेनच करत नाही. आणि अशा 10ला जर एंटरटेन केलं तर त्यापैकी 9 समझोता होऊन जात.
तर आणि 140 कोटी लोक आहेत, म्हणजे त्याला 50 कोटी मुलं आहेत आणि 50 कोटी मुलांना हे होते. आम्हाला माहित नसेल तर आम्ही गाढव आहे. मग हे कसं बदलायचं? तिथे बंद करते का थोडं? तर ते हे कसं बदलायचं? गंगोले सर, मी तुम्हाला काम सांगत आहे. सुदैवाने तुम्ही महाराष्ट्राचे प्रेसिडेंट आहे, पण त्यातल्या ऑलरेडी 1 महिना गेला बरं का. दुसऱ्या भाषणापर्यंत दुसरा पण चालला जाईल, तो भाषणातही नाही होणार. आणि आपण हे ऑल इंडिया पण करू नंतर. 140 कोटी लोकांना हे माहिती नाही आणि त्यात रोज 1 लाख लोकांची भर पडते. 1 लाख मुलं जन्माला येतात, त्यातली 70,000ची नोंद होते. आम्ही जर 1 लाख लोकांना रोज शिकवलं तरी 140 कोटी लोकांना पत्ता लागणार नाही. त्यामुळे फुटप्रिंट खूप मोठी करायला लागेल. यावर्षी आपण महाराष्ट्राचा विचार करू. जेवढे एक्स्ट्रा पैसे तुमच्या महाराष्ट्र IIP मध्ये आहेत ना, त्यांनी तुम्ही पॉक्सोचं आपण बॉक्सिंग सुरू करूया. मेरी कॉम असं नाव झालं पाहिजे. मेरी कॉम गुड फॉर बॉक्सिंग, हेमंत गंगोलिया गुड इन बॉक्सिंग, असं नाव झालं पाहिजे. सगळे पैसे आणि मागा ना 100 रुपये, 1000 रुपये मागा, किंवा 10% 1% लोक देतील. पण याचे पोस्टर्स करून सगळ्या क्लिनिक मध्ये मराठीमध्ये लावूया, हिंदीमध्ये लावूया आणि त्याची युजफुल स्मॉलेस्ट व्हिडिओ करून तो आपल्या सगळ्या मेंबरना सांगू की सगळ्यांना तुम्ही तुमच्या पेशंटना फॉरवर्ड करा. तर आपण एका रात्रीमध्ये महाराष्ट्र चांगला करू शकतो. व्हॉट्सअपने व्हिडिओ पाठवा. तुम्ही ऑर्डर काढा. चित्रा आणि एवढे सर यांनी आमची वाट लावली. आम्ही मस्त दुपारी झोपायचो. आता दर बुधवारी CME असते सर. सगळ्यांचे वजन 1-1 किलो कमी झाले दुपारच्या जागरणामुळे. सो वी आर हॅपी, ग्रेटफुल टू द सिस्टर चित्रा आणि जयश्री. पण सर असं काहीतरी करा, नाहीतर किती अनंत प्रेसिडेंट आले आणि गेले, या देशाला काय फरक. म्हणजे जसं रेतीवर समुद्रावर चित्र काढलं ती लाट आली की चाललं जाते, असे 70 वर्ष ऑलरेडी गेलेले आहे. तुमच्या या 1 वर्षामध्ये एवढं जरी केलं ना की प्रत्येक क्लिनिक मध्ये छान स्टिकर्स लागले आणि प्रत्येकाला 10-10 स्टिकर्स द्या त्याच्या शाळेत द्यायला. सर 1-1.5 लाख शाळा आहेत, तुम्ही किती स्टिकर करणार? 2 लाख स्टिकर करू आपण शाळांसाठी. गांधीजी म्हणायचे संस्थांचे पैसे हे संपले पाहिजेत, नवीन प्रोजेक्टला नवीन पैसे. काय बॅलन्स आहे बघा, त्याला फोन करा कोण ट्रेझरर आहे, किती हजार आहेत. एक तर स्टिकर मी तुम्हाला लिस्ट कॉस्ट मध्ये तयार करून देतो, इफ यू चूज. व्हेरी नाईस सजेशन. गुड हेमंत, आय थिंक तुझ्या आयडिया भन्नाट आयडिया असतात. गेले 1,500 वर्ष सीतेला पळवून द्यायला द्रौपदी वाट लागली आणि कोण लागून गेलो. सर करूया. नाही आपण करूयात सर. But I have this suggestion. Actually, we should have one visual booklet on POXO because that is most important. And I think each branch can publish that. We can have a material from our Maharashtra IIP branch, and then with your guidance, we can, because whatever today you have spoken, sir, ते बऱ्याचशा pediatrician ना सुद्धा माहिती नसेल, to be frank. आणि ही माहिती देणं आपली काळाची जरुरी. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी तुम्ही सांगितलं स्टॅटिस्टिक्स बघत होतो सर. मी ते 5 राज्यांमध्ये फक्त आतापर्यंत 40,000 केसेस फक्त रिपोर्टेड आहेत. आणि या वर्षामध्ये आतापर्यंत फक्त जे आपलं ई बॉक्स आहे, ई बॉक्स मध्ये फक्त काहीतरी 100 केसेस रिपोर्टेड आहेत. दॅट मीन्स पीपल आर नॉट रिपोर्टिंग. सो वी आर लॅगिंग बिहाइंड. आय थिंक डॉक्टर हेमंत जोशी म्हणतात त्याप्रमाणे लोकांना माहिती नाहीये आणि प्रश्नाचं गांभीर्य सुद्धा नाहीये. आणि आपण सुद्धा एका विशिष्ट समाजातून आलेलो आहोत सगळे, त्यामुळे आपल्याला सुद्धा हा विषय फार महत्वाचा वाटत नाही. कारण हा विषय जेव्हा आम्ही बोलायला जातो शाळांमध्ये सुद्धा, आमच्या शिक्षकांना सुद्धा इंटरेस्ट नसतो बऱ्याच वेळा. पालक तर ऑब्जेक्शन घेतात की तुम्ही असे विषय शिकवू नका. आम्हाला त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यायला लागतं की आम्ही शाळेमध्ये ह्युमन सेक्शुअलिटीचे लेक्चर देणार आहोत, तुमची हरकत आहे की नाही. सो वी आर, आय थिंक अजून सुद्धा आपलं माइंडसेट मेडिव्हल स्टाईलचं आहे. तर मला वाटतं आपण आपल्या ब्रँचने मॅडम तरी करूयात. आपण पैशाचा काही प्रश्न नाही, पैसे नक्कीच येतील. येस सर जरूर करूया. हेमंत सर तुमचं आयडियाज नेहमी इनोव्हेटिव्ह असतात, वेगवेगळ्या पद्धतीने असतात. आम्ही कित्येक वर्षापासून मी बघत आहोत. आणि ह्याच्यामध्ये हे काय आज संवाद झाला, हे काय झालंय, हे बोलणं झालंय, ह्याच्यातून आपल्याला जे तुम्ही म्हटलं ते कसं करता येईल. कसं आहे की सर्व काम मी हेमंत करू शकत नाही, आपल्याला सर्व लोकांची मदत. आता बहुतेक 30 तारखेला आमची EB मीटिंग मध्ये आहे, तेव्हा मी हे जाहीर करणार आहे. इट इज अ ओपन इन्व्हिटेशन. जे कुठलाही प्रोजेक्ट करायचं असेल आणि त्याला पुढे यायचं असेल, पण त्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी लागेल. जर तुमची आयडिया असेल, ही चांगली आयडिया असेल,
तर लेट इट कम फ्रॉम युअर साईड. कसं बनवायचं, ऑफकोर्स मदत करू आपण त्याला. टेक्निकल जो गरज पाहिजे, जो आपल्याला म्हणजे ऑथेंटिसिटी यायला पाहिजे त्या पोस्टरला म्हणा त्याचा, ते आपण करूया. पण आयडिया कसं काय करता येईल, व्हिडिओज कसं बनवता येईल कुठलं. आणि ऑफकोर्स डॉक्टर चित्रा मॅडम इज देअर, युअर ब्रांच इज ऑल्सो हॅव्हिंग डॉक्टर जयश्री आणि हेमंत सर, तुम्ही तर खूपच इनोव्हेटिव्ह, मला माहिती येते. तर असं कसं करून आपला राबवता आला तर बघता येईल. कारण आजच मला इथे सांगायला हरकत नाहीये, डॉक्टर सुहास प्रभू सरांचा फोन आला होता. अरे 15 ते 18 वर्षाचं जे आहे वॅक्सिनेशन होत नाहीये, पिकअप होत नाही जेवढं अपेक्षा होती. तर त्याने एक व्हिडिओ बनवला, एक राईटअप दिलाय, हे कसं महाराष्ट्रापर्यंत पूर्ण सर्व पिढ्याशीला पोहोचवता येईल, तुला हे बघ. म्हणजे सर मी बघतो, तुम्ही पाठवा. तर असेच काही पद्धतीने आपण ह्या पण गोष्टी जर तुमच्या डोक्यात काय असेल हेमंत सर, तुमच्या नक्की क्रिस्टलाइज पण झालं असेल मला वाटतं. तर ते कसं काय ते पोस्टर बनवायचं आणि कसं व्हिडिओ बनवायचं आणि ते कसं सर्क्युलेशन करणं ते माझी जबाबदारी. पण ते इनिशिएट करणं आणि बनवणं मला वाटतं IIP पालघर ब्रांचनी घ्यावं. आणि ऑफकोर्स क्रेडिट विल गो टू IIP पालघर ब्रांच. इट इज फ्रॉम असं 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 यायलाच पाहिजे. जे काय करणार मी 30 तारखेला EBBD होते पण ते सांगणार, जो प्रोजेक्ट करणार क्रेडिट विल गो टू दॅट पर्सनली. इट इज नॉट महाआयपी प्रेसिडेंट. महाआयपी प्रेसिडेंट ऑल वी आर महाआयपी प्रेसिडेंट. सो आपलं प्रोजेक्ट आहे, आपण करायचं काम, असं काही प्रॉब्लेम नाही. सर ऐका ना, काय करू माहितीये का, हा सर. जर शाळेत सर तुम्ही मला तरी सर नका बोलू. तो एरर नाही डोक्यामध्ये, तुमचा दोष नाही, तो माझ्या डोक्यात दोष आहे. पण आपण सगळे मिळून ऍक्च्युली ना, शाळेत लैंगिक शिक्षण आलं ना, ज्याला लैंगिक त्रास झाला नाही असं कोणी मुलगा मुलगी नाही, कोणी माहित नसेल तर त्याचा अज्ञान आहे. तर हे लैंगिक शिक्षण शाळेमध्ये आलं तर खूपच गोष्टी सरळ होतील. बरं, हे होत नाही कारण याचं उदाहरण सांगतो मी आणि वसंत साठे मंत्री, तेव्हा ते मंत्री होते, आम्ही एका विमानाने येत होतो आणि मी त्यांना म्हटलं, सर टायफॉइड वॅक्सिन सगळ्यांना द्या, टायफॉइड वॅक्सिन, टायफॉइड हा मेजर प्रॉब्लेम आहे. तर ते म्हणजे तुझं मी ऐकतो, पण सरकारने ऐकायला तुमच्या संघटनेने सांगायला पाहिजे आणि परसू करायला पाहिजे. आम्हाला सेवाच करायची आहे, आम्ही जरूर करू. मग त्यानंतर मला जेव्हा वाटलं मॅटर्निटी लीव्ह 6 monthsची पाहिजे, तर मी IIP कडनं पास करून घेतलं होतं. हे मी असं सांगितलं. आम्ही जर आता आम्ही फॉर एक्झाम्पल आता आम्ही 35 लोक आहे, आम्ही जर आज नरेंद्र मोदी 1234 1234@gmail.com आणि cm@maharashtra.gov.in cm@maharashtra.gov.in सर, याला जर आम्ही 4000 पिडियाट्रिशियननी मेल पाठवले ना, ते उद्या सकाळी उभे राहतील, तुमच्या घरी येतील आणि काम पण करतील. आपण असं एक आदेश काढा की 1 मार्च 4 किंवा 1 महिन्यामध्ये प्रत्येक IIP मेंबरनी एक ईमेल पाठवायचे, नरेंद्र मोदी 1234@gmail.com आणि CM हे टाईप करून पाठवतो, cm@maharashtra.gov.in. त्याचं उत्तर येते बरं का. पण एकाने पाठवलं की ते फॉरवर्ड टू अमुक अमुक डिपार्टमेंट, दॅट इज अटच नाही. जर 4000 पिडियाट्रिशियनची ईमेल गेली ना, ते उभे राहतील आणि ते तुम्हाला नेरुळला येतील, तुमच्या घरी बसतील, चहा पितील आणि करून पण देतील. सर, आपल्याला पॉवर नाही माहिती आपली, आणि मग आपण ऑल इंडिया लेवलला करू नंतर, किंवा आपण 30 लोक करू शकतो ना. खरं काय आहे ना सर, आम्ही सगळे नॉन परफॉर्मिंग ऍसेट्स आहेत. वी आर ऑल लायबिलिटीज, वी आर नॉन परफॉर्मिंग लायबिलिटीज. हा प्रॉब्लेम असो. पण हे जर का आपण जर 40 लोकांनी जरी केलं ना की फॅमिली लैंगिक शिक्षण शाळेमध्ये द्या, 4000 पिडियाट्रिशियननी सांगितलं, कारण ते IIP जर एक लेटर जाईल ना, ते पण डस्टबिन मध्ये जाते. तुमच्या मागे किती डोके आहेत, 4000 डॉक्टर हे मागतात आहेत, आणि डॉक्टर्स मेक अ इम्पॅक्ट ऑन द वोटिंग पॅटर्न ऑफ द कॉन्स्टिट्युएन्सी. सो इट मेक्स अ डिफरन्स. तुमच्या राज्यात आपण एवढं तर करून बघू. तुम्ही 400 केले तरी डोक्यावरून पाणी गेलं सर. मी डिटेलमध्ये न बोलता फक्त मला 2-3 इनपुट्स आलेत, मी नावं नाही घेणार. त्यांचं हेच म्हणणं आहे की IIP ला गव्हर्नमेंट मध्ये कुठल्याही मीटिंगला स्टँड नाहीये. काय कारण ते कसं करायचं, आपण जर 40,000 ईमेल पाठवला ना, प्राईम मिनिस्टर आपल्याला भेटायला येतील. तर आपण 4000 करून बघू ना. येस, जरूर. मग 400 तरी होईल, 40 तरी झाला तरी उभे राहतील. करून तर बघूया. येस सर, येस. सजेशन इज गुड. सजेशन हेमंतनी खूप चांगलं अनालिसिस केलेलं आहे. आपण आपली पॉवर वापरत नाही याचा अर्थ. आणि बऱ्याचशा प्रश्नांना मला वाटतं लोक घाबरतात लिहायला. मला वाटत नाही की लिहिण्याने कोणी आपल्यावर काही गुन्हा दाखल करतील, कारण आमच्या भागात सुद्धा काही सामाजिक प्रश्न असतात तर 2-4 डॉक्टर लिहितात, पण बाकी
त्यांना वेळोवेळी सांगून सुद्धा काहीही लिहत नाहीत. साध्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरला सुद्धा मेल लिहत नाहीत किंवा ट्विटरवर सुद्धा लिहायला घाबरतात. सर बायकोला पण लिहित नाही तर बायको इज समथिंग डिफरंट इश्यू सर. हायएस्ट लेवल ऑथॉरिटी आहे. पण मला वाटतं जसं तुम्ही म्हणालात की येस वी आर लॅगिंग समवेअर इन पुटिंग अप अवर queries or our suggestion to the proper authorities. That is the biggest, I think, a problem. We are failing in communication. नाही अजून पण आहे सर, गव्हर्नमेंटला तिची स्वतःचेच काम करता येत नाही. दुर्दैवाने लॉ कायदा करायचा किंवा शिक्षण ठरवायचं त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांना सांगायला लागेल. पण नाही तर आपणच आपलं करायला पाहिजे. गव्हर्नमेंटचं काम आहे टू गव्हर्न, ते पण ते नीट करत नाही तर आपलं कुठे करणार. डॉक्टर गंगोलिया, तुम्ही आजचं हे PDF फाईल मध्ये पाठवणार आहेत का? आणि आजचं प्रेझेंटेशन जयश्रीला पाठवा. हो नक्की पाठवून, थोडंसं एडिट करून पाठवून देईन. हो चालेल. हा, कारण याच्यामध्ये मी काय कमी केले ते स्लाइड्स, कारण ते जास्त टेक्निकल होते. ओके. आता मी तुम्हाला गुड न्यूज सांगतो, आपण आपली एक CME माथेरानला घेऊया, म्हणजे मग गंगोली सर तिथे खाली जा निरळला, ते चहा पण पाचतील आणि ते स्पीकर त्याला हॉल पण देतील मस्त, म्हणजे पिकनिक पण होऊन जाईल आणि दोन्ही होऊन जाईल. चालेल. वेलकम सर, वेलकम सर. आय थिंक जयश्री मॅडम आपण संपवत, 5 वाजत आलेले, अजून काही प्रश्न नाही आहेत. तर सर्वप्रथम डॉक्टर हेमंत गंगोले आमचे प्रेसिडेंट, तुमचं अभिनंदन आणि खरोखरच सुंदर माहिती दिलीत तुम्ही. आमचे बरेचसे जे शंका निरसन झालेलं आहे आणि आज जी शिक्षक मंडळी किंवा शाळेचे संचालक मंडळातली काही मंडळी इथे आहेत त्यांना सुद्धा मला वाटतं खूप उपयुक्त माहिती मिळाली. आणि हा विषय एक गंभीर विषय आहे आणि एक सामाजिक रोग आहे, तर मला वाटतं यात लक्ष घालणं आपली सर्वांची जबाबदारी आहे. सरांनी जसं सांगितलं, कायदे हे चांगल्या कामासाठी असतात आणि ते सगळ्यांनी ऍक्सेप्ट केले पाहिजेत चांगल्या मनाने. आणि सरांनी जसं सांगितलं की कायद्यातल्या काही जे चांगल्या गोष्टी, आणि सरांनी हेही मान्य केलं की एवढ्या छोट्या वेळेमध्ये आपण सगळ्या गोष्टी कायद्याच्या जे काही आहे नॉनसेन्स ते सांगणं फार कठीण आहे. तर आय थिंक एक आपल्या डॉक्टरांसाठी आपण एक वेगळं सेमिनार किंवा छोटं वर्कशॉप सुद्धा घेऊ शकतो की ज्यातनं ज्या व्यक्तींना काम करायचं आहे त्यांना त्यातनं काही चांगलं करता येईल. आणि डॉक्टर हेमंत जोशींनी जसं सूचना केल्यात, आपण बुकलेट किंवा पोस्टर्स ही सुद्धा छापून घेऊयात. प्रत्येक ब्रांचनी जर आपल्याकडे जसं सरांनी सांगितलं की ते ऑथेंटिफाईड झालं पाहिजे की एका आपल्या IIP महाराष्ट्राकडनं आलेलं आहे, कारण शेवटी एका संस्थेचं जे वजन असतं ते व्यक्तीचं नसतं. तर मला वाटतं आपण एकत्र मिळून एखादी गोष्ट केली, ती बुकलेट पाठवली तर खूपच चांगलं होईल. आणि NGOsची आपण मदत घेऊयात, मदत घेण्यात काही हरकत नाहीये. आणि आजच्या सभेला जी मंडळी इथे हजर, सगळ्यांचं अभिनंदन. माझे सहकारी जयश्री, अंजली आणि आमच्या मॅडम अर्चनाजी या नेहमीच आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आणि सर पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो आणि आजचं वेबिनार आपण इथे संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. थँक्यू. स्पेशल थँक्स डॉक्टर गंगोलिया, Thank you. स्पेशल थँक्स तुम्हाला. तुम्ही महाराष्ट्र IIP चे प्रेसिडेंट आहात आणि एवढा वेळ तुम्ही आमच्या ब्रँड साठी दिला, आम्ही आभारी आहोत. आणि चित्रा मॅडमचे पण खूप खूप आभार, त्यांनी पण आम्हाला छान समजावून सांगितलं, गुड टच बॅड टच सगळं छान सांगितलं आणि चित्रमय होतं, ते छान होतं. चलो बाय बाय एव्हरीवन. ओके, थँक्यू. थँक्यू सर. ओके. सूर्यकांत छान संचालन केलं. हो गुड. आपण लोक आम्हाला प्रोत्साहित करताय. थँक्यू सर. हा ओके. ओके, थँक्यू एव्हरीवन. बाय बाय. बाय बाय. थँक्यू.